बेंगलोरच्या वतीने या भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. आता आपण नरसिंह अवतार अभ्यासत आहोत सगळे मिळून, हो की नाही? थोडासा मध्ये गॅप पडला आपल्याला. बेंगलोरला सेवेसाठी सर्वजणांना जावं लागलं. तिकडे आपण खूप छान सेवा केली, जे जे तिकडे आले त्यांनी. आणखी कृष्ण जन्माष्टमी आपण सर्वांनी खूप छान पद्धतीने साजरी केली आणि त्यामुळे आपल्याला थोडी सुट्टी घ्यावी लागली होती. आणि त्यानंतर आपण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण क्लास घेतला, पण आपण कृष्ण लीला अभ्यासल्या त्या दिवशी. तर आज आपण जो आपण अभ्यासतो आहोत आपलं दुसरं मॉड्यूल भक्ती सदाचार क्लासचं, तर तिथे आपण काय करतो आहोत, तर भगवान यांनी घेतलेले विविध अवतार म्हणजे दशावतार म्हणून ते प्रसिद्ध आहेत. म्हणजे मुख्य जे 10 अवतार भगवानांचे असंख्य अवतार आहेत आणि त्यांनी असंख्य लीला केल्या. मग असे जे अवतार आहेत भगवान यांचे, तर त्यापैकी जे 10 महत्वाचे जे गणले जातात, म्हणजे भगवान यांचे 24हून अधिक अवतार अतिमहत्वाचे मानले जातात, त्याचा उल्लेख आहे. आणि ह्याच्याही पेक्षा म्हणजे भगवान यांनी असंख्य लीला करण्यासाठी असंख्य अवतार घेतलेले आहेत आणि असे असंख्य ब्रह्मांड आहेत की तिथे भगवान असंख्य लीला करतात आणि त्यासाठी असंख्य अवतारही घेतात. म्हणजे आपण त्याची गणतीही नाही करू शकणार, अशा पद्धतीनं भगवान यांचं कार्य असतं. मग त्यापैकी दशावतार आपण अभ्यासतो आहोत. आणि त्या दशावतारापैकी आपण नरसिंह भगवान यांच्या अवतारात भगवान यांनी कशा पद्धतीने लीला केली तर ती अभ्यासत आहोत. तर थोडस सगळ्यांचं आता विस्मरण झालं असेल. आपला 2 आठवड्यापूर्वी नरसिंह भगवान यांच्यावरती हा क्लास झाला होता. तर आपण थोडीशी उजळणी करूया. तर आपण थोडक्यात थोडक्यात फक्त समजून घेऊया की काय काय आपण अभ्यासलं होतं. तर सर्वात प्रथम आपण अभ्यासलं होतं की कशा पद्धतीने जो हिरण्यकशिपू होता, म्हणजे जो प्रल्हाद जो आहे, प्रल्हाद महाराजांचे पिता, तर त्यांनी कशा पद्धतीने हिरण्याक्ष म्हणून त्यांचा जो भाऊ होता, म्हणजे असुर बंधू, तर त्याचा मृत्यू झाल्यानंतर म्हणजे विष्णूंनी त्यांचा वध केला त्या हिरण्याक्षाचा. त्यावेळेला त्याचा वध केल्यानंतर जो हिरण्यकशिपू आहे, तर त्यांनी काय केलं, हिरण्याक्षाची जी पत्नी आहे तर तिला आपण कसं आता बदला घेतला या सगळ्याचा आणि कशा पद्धतीने आपण शौर्य कर्म केलंय हे दाखवण्यासाठी आणि सहानुभूती म्हणून काय केलं की जे धर्माचरणी लोक होते तर त्यांनी काय केलं, त्रस्त करायला सुरुवात केली. भरपूर त्रास दिला त्यांनी. मग कशा पद्धतीने त्यांनी त्रास दिला याचं वर्णन आपण अभ्यासलं होतं की म्हणजे त्यांनी जे धर्माचरणी लोक यज्ञ करायचे, तर तिथे जाऊन काय केलं त्यांनी, मीच तुमचा स्वामी आहे सांगून यज्ञाचा हविर्भग स्वतःलाच त्यांनी घ्यायला सुरुवात केली. मग देवदेवता तिथं अदृश्य रूपात वावरायचे, म्हणजे देवदेवता सुद्धा त्यांना घाबरून म्हणजे तिथं अदृश्य रूपात यायच्या, पण त्या स्वतः प्रकट होत नसत. मग पुन्हा आपण काय अभ्यासलं की म्हणजे पृथ्वी मातेने घाबरून जाऊन काय केलं, जास्तीत जास्त सगळी उत्पादनं द्यायला सुरुवात केली. मग सगळे ऋतू आहेत तर त्यांनी म्हणजे आपापल्या ऋतूनुसार तर त्यांनी कार्य केलंच, पण त्याचबरोबर त्यांनी अजून अधिक स्तरावर जोमाने कार्य करायला लागले, करायला सुरुवात केली. म्हणजे काय केलं, तर पहा आता ऋतुचक्रात वेगवेगळ्या लतावेली फुललेल्याच असतात, म्हणजे तर प्रत्येक ऋतुचक्रानुसार त्या त्या ऋतुचक्रातल्या. पण असं घडलं की उन्हाळ्यामध्ये सुद्धा सगळीकडे सगळ्या लतावेली फुललेल्या होत्या, म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा श्रावण अनुभवायला लागले लोक. म्हणजे काय की घाबरून जाऊन ऋतुचक्रांनी सुद्धा आपलं कार्य बदललं. मग तसं समुद्रांनी काय केलं, घाबरून जाऊन आपल्या पोटातून जे काही खनिजे होती ती सगळी दिलीच. वेगवेगळे सागर होते, दुधाचे, तुपाचे, मोत्याचे, तर ते अफाट संपत्ती द्यायला लागले. म्हणजे अशा पद्धतीनं प्रत्येकावरती त्यांनी दहशत निर्माण केली. म्हणजे जे इंद्राचं जे स्वर्ग आहे म्हणजे तिथे जाऊन त्यांनी त्याच्या प्रसादातच राहायला सुरुवात केली. आणि मग अशा पद्धतीने त्यांनी सगळ्या देवदेवतांच्या मध्ये पण दहशत निर्माण केली. म्हणजे काय की जे धर्माचरणी लोक होते किंवा जे भगवंतांचे अनुयायी होते, तर त्यांना त्यांनी काय केलं, जेरी सांडलं होतं. मग अशा वेळेला काय झालं की हे सगळे जे जण होते, तर हे जे आहेत भगवान यांना शरण गेले, ब्रह्माजींकडे गेले. आणि मग ब्रह्माजींनी जे आहेत तर भगवंतां म्हणजे भगवंतांच्याकडून ब्रह्माजींना जो काही उपदेश मिळाला त्या माध्यमातून मग भगवानांनी सांगितलं की लवकरच ह्या हिरण्यकशिपू जो आहे तर त्याला योग्य प्रकारे म्हणजे त्याचा योग्य प्रकारे ते त्याला योग्य प्रकारे ते दंडित करणारच आहे. मग अशा पद्धतीने भगवान यांनी त्यांना सांगितली. मग आता हे सगळं घडल्यानंतर काय झालं पुढे, तर प्रल्हाद महाराज जे आहेत, मग त्यांचं जे आहे जीवन कसं होतं, एक भक्त प्रल्हाद म्हणून,
तर ते आपण अभ्यासलं. म्हणजे एका वैष्णवाचे त्यांच्यामध्ये कुठले कोणते गुण होते हे आपण अभ्यासले होते. मग त्यानंतर आपण अभ्यासलं होतं की त्यांचं प्रशिक्षण कशा पद्धतीने हिरण्यकशिपूकडे सुरू होतं. आणि मग हिरण्यकशिपूला ज्या वेळेला प्रल्हाद महाराज जे आहेत तर त्यांनी काय म्हणजे त्यांनी काय शिक्षण घेतलंय अशा पद्धतीने जेव्हा त्यांनी बोलवलं, म्हणजे प्रल्हाद महाराजांना हिरण्यकशिपूने आपल्या मांडीवर घेतलं आणि प्रत्येक वेळी विचारलं, तर हिरण्यकशिपूला त्यांनी काय उत्तर दिलं की तुम्ही विष्णूंना शरण जा, विष्णूंची भक्ती करा. अशा पद्धतीने जेव्हा प्रल्हाद महाराजांनी उत्तर दिलं त्यावेळेला हिरण्यकशिपूने काय केलं, तर त्याचा प्रल्हाद महाराज जे आहेत ते स्वतःचा मुलगा आहे, पण असुरी गुण असेच असतात की आपण पाहिलं कंस जो आहे तर त्यांनी काय केलं, ज्या वेळेला आकाशवाणी झाली तर त्यावेळेला त्यांनी काय केलं, आकाशवाणी ऐकल्यावर की हा म्हणजे तुझी ही जी बहीण आहे हिचा 8वा जो गर्भ आहे तर म्हणजे किंवा 8वा पुत्र आहे हा तुझा वधाचं कारण ठरणार आहे. कळल्या कळल्या त्यांनी काय केलं, देवकी माता ही भगिनी असून आणि तिचा नुकताच विवाह झाला होता तरी पण काय केलं, असुर प्रवृत्तीचे लोक कसे असतात की स्वतःच हित एवढाच विचार करतात, ताबडतोब त्यांनी केस पकडले देवकीचे आणि तलवार उपसली. म्हणजे अशा पद्धतीची असुरी प्रवृत्ती असते. तर असंच हिरण्यकशिपूचं घडलं. हिरण्यकशिपूने काय केलं, ताबडतोब त्या प्रल्हादाला ढकलून दिलं मांडीवरून आणि काय सांगितलं की हा माझ्या शत्रूच्या म्हणजे शत्रूच्या अधीन झालेला आहे आणि याचं काय माहिती कुठल्या रूपात येऊन माझा शत्रू वेगवेगळ्या पद्धतीनं वशीकरण करतोय, म्हणून त्याच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीनं पहारे ठेवले. मग त्याला सर्पांच्या गुहेत पाठवलं, मग राक्षसांच्या भूतांच्या गुहेत पाठवलं, मग कड्यावरून खाली लोटलं प्रल्हाद महाराजांना. मग काय केलं, पुन्हा उकळत्या तेलात बुडवलं, मग अग्नीमध्ये होलिका समोर बसवलं, मग होलिकेचं दहन झालं. पण प्रल्हाद महाराजांना बिलकुल काही म्हणजे जे आहे म्हणजे एक म्हणजे लवमात्र सुद्धा त्यांना काही झालं नाही, म्हणजे काही लेश मात्र सुद्धा त्यांना कुठली इजा झाली नाही. म्हणजे हे सगळं जे आहे ते भगवान यांची लीला होती. मग अशा पद्धतीने त्यांनी काय केलं की असुरी प्रवृत्ती आहे की आपला पुत्र आहे खरं तर ना, मग आपल्या पुत्राशी असं कोणी वागेल का. पण असुरी प्रवृत्तीचे लोक कसे असतात की ते फक्त आणि फक्त आपला स्वार्थ पाहणारे असतात आणि आपलं सामर्थ्य हे त्यांना महत्वाचं असतं. मग हे सगळे असुरी गुण आहेत. म्हणजे जो वैष्णव असतो तो काय करतो, तर इतरांचं भलं करण्यासाठी, इतरांना सर्व काही देण्यासाठी, इतरांच्या हितासाठीच तो जो आहे तो जीवन निर्वाह करत असतो. पण ह्याच्या विरुद्ध म्हणजे हे सत्वगुणी लोक झाले वैष्णव. पण ह्याच्या विरुद्ध असुरी प्रवृत्तीचे लोक कसे असतात, दंभो दर्पो अभिनाव अभिमानश्च आपण श्लोक अभ्यासतो पहा, जो दैवासुर संपत्ती विभाग योग म्हणून आहे भगवद्गीतेमध्ये. तर असुरी लोक असे असतात उन्मत्त हत्तीसारखे असतात, त्यांना आपल्या बलाचा आणि ऐश्वर्याचा आणि सगळ्या गोष्टींचा काय असतो तर गर्व असतो, पण त्यांच्याकडे तितकं ज्ञानही नसतं. आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे जी असलेली संपत्ती असते तर ती देखील भगवत कृपेमुळे आहे, म्हणजे भगवान यांचे ऐश्वर्य ते उपभोगतात. पण भगवान यांची जी सर्वश्रेष्ठता आहे हे असुर लोक कधी मान्य नाही करत, ते स्वतःलाच श्रेष्ठ समजतात, शास्त्रांची अवहेलना करतात किंवा शास्त्रांचं ज्ञान आहे तर ते ज्ञानानुसार त्यांचं आचरण नसतं. मग अशा पद्धतीची असुरी सगळी जी म्हणजे म्हणजे जे गुण आहेत ते सगळे हिरण्यकश्यपूमध्ये होतेच. आणि तो स्वतःलाच काय म्हणायचा, म्हणजे मीच सर्वश्रेष्ठ आहे, माझीच तुम्ही उपासना करा, अशा पद्धतीचं यांचं वर्तन असतं. पण खरं तर हा खोटा अहंकार असतो, हा खोटा अभिमान असतो. प्रत्यक्ष सर्व काही म्हणजे असणारे किंवा सर्वश्रेष्ठत्व असणारे असे कोण आहेत, तर पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहे. पण त्यांचं जे अस्तित्व आहे ते नाकारतात असे असुरी प्रवृत्तीचे लोक आणि स्वतःलाच ते एक स्वामी समजतात. आणि ते लोकांना सांगतात तुम्ही माझीच पूजा करा किंवा तुम्ही माझीच उपासना करा किंवा तुम्ही मलाच म्हणजे जे आहे सर्वश्रेष्ठ मानलं पाहिजे. मग त्यामुळे काय होतं की आपल्या अज्ञानामुळे अशा पद्धतीच्या आणि असुरी गुणामुळे काय होतं, तर ते स्वतःचा विनाश ओढवतात. मग हेच आपण आतापर्यंत अनुभवलं की कशा पद्धतीने हिरण्यकशिपूने सर्वांचा छळ आरंभला होता. म्हणजे जे धर्माचरणी प्रजा होती किंवा धर्माचरणी राजे होते, तिथले साधू पुरुष होते किंवा भक्त होते, भगवंतांचे देवता होत्या, त्या सगळ्यांचा त्यांनी कशा पद्धतीनं छळ मांडला होता ते पाहिलं आपण. त्याचबरोबर त्यांनी प्रल्हाद महाराजांसारख्या भक्त की जो असुर कुळात जन्माला नाही पण भगवानांचा उच्च कोटीचा भक्त आहे, तर त्याचा कशा पद्धतीने छळ केला अभ्यासला. मग आता आपण पुढे काय अभ्यासणार आहोत की प्रल्हाद महाराज जेव्हा ते असुर कुळात जन्मले असल्यामुळे त्यांना असुरांकडून म्हणजे असुर जे शिक्षक होते तर त्यांच्याकडून प्रशिक्षण मिळायचं. मग तिथे जेव्हा असुर बांधवांच्या सोबत ते असायचे त्यांच्या गुरुकुलमध्ये, तर त्यावेळेला त्यांनी कशा पद्धतीने आपल्या असुर बांधवांना उपदेश केला
तर हे खूप सुंदर वर्णन आहे. तर ते आपण आता अभ्यासणार आहोत. तर आपण आता भगवान जे आहेत तर यांच्याविषयी भक्त प्रल्हाद जे आहेत किंवा प्रल्हाद महाराज आहेत तर यांनी कशा पद्धतीनं असुर बांधवांना उपदेश केलाय हा भाग आपण थोडक्यात अभ्यासणार आहोत. हा होता जी आपण स्लाइड्स ओपन करताय का मध्ये? पुढे जाऊ मी सांगते स्लाइड पुढे पुढे नेत जा. हा याच्या पुढे अजून पुढे अजून पुढे अजून पुढे हा, पुढे नेत राहा. हा, हा याच्या पुढे हे आपण पाहिलं होतं सगळं. हा प्रल्हाद महाराज हा इथे इथे येऊ आपण. हा श्री प्रल्हाद हा हे चित्रावली. तर आता प्रल्हाद महाराजांनी दैत्यपुत्रांना कसा उपदेश केला तर आता सगळे वर्गमित्र जे होते दैत्यांचे पुत्र होते. मग आता प्रल्हाद महाराज काय म्हणतात प्रत्येक जीवन आपल्याला विशेषतः म्हणजे अगदी मनुष्यानं जीवनाच्या आरंभीपासूनच म्हणजे प्रारंभीपासूनच आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये रस घेतला पाहिजे. म्हणजे काय की प्रल्हाद महाराज कसं मार्गदर्शन करतात पहा सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका नोट्स पण बनवा. खूप उत्तम असं मार्गदर्शन आहे प्रल्हाद महाराजांचं आणि आपल्यासाठी म्हणजे आपण बाल्यावस्थेतच असल्यासारखे आहोत आपल्यासारखे पतित जीव जे आहेत. तर आपली परिस्थिती अशीच आहे आपण बाल्यावस्थेतच आहोत आध्यात्मिक साक्षात्काराचा स्तराचा विचार करता. तर प्रल्हाद महाराज काय म्हणतात म्हणजे मनुष्यानी अगदी जीवनाच्या प्रारंभापासूनच आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये रस घेतला पाहिजे. म्हणजे बाल्यावस्थेत आपल्याला हे शिक्षण मिळालं पाहिजे की पूर्ण पुरुषोत्तम जे आहेत श्रीकृष्ण हेच भगवान आहेत आणि हेच आपलं आराध्य आहेत हे आपल्याला समजलं पाहिजे. मनुष्यानी म्हणजे वेगवेगळी जी सुख आहेत त्यांचा उपभोग करण्यासाठी बिलकुल रस नाही घेतला पाहिजे. त्यापेक्षा त्याला जे सहजपणे प्राप्त होते भौतिक जीवन त्यात समाधान मानलं पाहिजे पहा. तर आता हे सगळं आपण समजून घेणार आहोत. म्हणजे आयुष्य इतकं छोटस आहे मनुष्य जन्म एकतर दुर्मिळ आहे आणि आयुष्य अत्यंत क्षणभंगूर आहे. म्हणजे सत्ययुगामध्ये पहा म्हणजे भरपूर आयु मर्यादा होती. आणि भरपूर आयु मर्यादा सत्ययुगामध्ये असल्यामुळे तेव्हा काय करत असत लोक ध्यान करत असत धारणा करत असत भगवत प्राप्तीसाठी. मग त्यानंतर काय झालं की त्रेतायुगामध्ये काय झालं म्हणजे तो कलियुगात म्हणजे सत्ययुगाचा तो धर्म होता ध्यान योग. मग त्यानंतर काय झालं त्रेता जे युग होतं तर त्यावेळेला काय झालं तर भगवान जे आहेत तर त्यांच्या संतुष्टीसाठी काय करत असत तर यज्ञ विविध प्रकारचे अग्नियज्ञ वगैरे करत असत. मग त्यानंतर पुढे काय झालं की द्वापार युगामध्ये काय करत भव्य अशा मंदिर पूजा. पण कलियुगामध्ये काय आहे आपण कलियुगामध्ये आहात आणि कलियुगाचा युगधर्म काय आहे तर नाम संकीर्तन. म्हणजे काय की आपण भगवानांच्या पवित्र नामाचं उच्चारण करणे हाच कलियुगातला यज्ञ आहे आणि हाच आपल्याला फक्त साध्य होऊ शकतो. अन्यथा आपल्याला ध्यान करायला ध्यान लावायला शक्य आहे का म्हणजे तितक्या आयु मर्यादा आपल्याकडे आहेत का? तेव्हा 5,000-5,000 लोक म्हणजे इतकी वर्ष म्हणजे लोकांचा आयु मर्यादा असायची. पण आता कलियुग कसं आहे अल्पमती अल्पायु आणि पथभ्रष्ट लोकांचं हे कलियुग आहे असं भागवतात व्यासमुनींनी लिहिलंय. म्हणजे काय 100 वर्ष म्हणजे सुद्धा खूप झाली आणि आताच्या आधुनिक जीवनशैलीमध्ये 100 वर्ष सुद्धा कोणी जगत नाही हो की नाही ही वास्तविकता आहे. मग इतकं अल्पायु जर आपलं जीवन आहे मनुष्याचं आणि इथं आपण अल्पमती आहोत तेव्हा कसं की पाठांतरा पद्धतीने म्हणजे स्मृती आणि स्मृती या माध्यमातून शिक्षण दिलं जायचं. म्हणजे गुरु शिष्य परंपरेतून गुरूंनी जे सांगितलं ते शिष्यांनी मुखोद्गत केलं अशा पद्धतीचं असायचं. तर इतकी तर स्मृती नाहीच आहे आता तर म्हणजे आताच्या आणि कलियुगामध्ये आपल्या लोकांची त्यातही मोबाईल लॅपटॉप या सगळ्या आधुनिक सगळी जी आपण टेक्नॉलॉजी वापरतो ह्यामुळे आपल्याला आपला फोन नंबर सुद्धा पाठ नसतो ही आपली वास्तविकता आहे हो की नाही. मग आपण इतकं काही स्मरणात ठेवू शकणार आहे का? बिलकुल नाही. मग आता अशा परिस्थितीत आपण ध्यान ध्यान करायचं म्हटलं तर आपण 2 मिनिटं जरी म्हणजे मनाने ध्यान करायचं ठरवलं तर आपण ठरवलं की आपण भगवान यांच्या रूपावरती ध्यान करायचं. तर आपण ध्यान करायला डोळे मिटले तर आपल्या मनात आपण घरात असू तर ऑफिस मधले विचार हो की नाही किंवा आपण ऑफिसमध्ये असो घरातले म्हणजे असं म्हणजे किंवा आपण दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी असो समजा मंदिरात असो तर आपल्याला
मग सगळे आपण आपल्या मैत्रिणीनं काय केलं होतं, मग आपल्या घरी आपल्या नवऱ्याशी आपण काय बोललो, मग मुलं काय म्हणाली, हे विचार. म्हणजे 2 मिनिटं पण कोणी म्हणजे ध्यानपूर्वक एकाग्र होऊ शकत नाही. इतके आपण रजो तमो आणि ह्या गुणांनी सगळ्या आणि वैश्विक आसक्तीने ग्रासलेले आहोत. मग आपल्याला शक्य आहे का ध्यान लावणं? बिलकुल नाही. मग आपल्याला वेगवेगळे अग्नियज्ञ करायचे. आता साधं आपण एखादा यज्ञ करायचं ठरवलं, तर आपल्याला हे शक्य होईल का? तर आजच्या काळात तसे पुरोहितही नाहीत की तितके शुद्ध असतील. आणि त्या काळात म्हणजे त्या काळामध्ये जसे होते, सत्वगुण 100% होता सत्ययुगामध्ये. त्रेतायुगामध्ये त्याचं प्रमाण 25% कमी झालं, पुढे 25% कमी झालं द्वापारामध्ये. कलियुगामध्ये काही राहिलंच नाही सत्वयुगाचं म्हणजे सत्वगुणाचं प्रमाण. मग अशा पद्धतीने घडत गेलं. मग इतकी शुद्ध पौरोहित्य करणारे की ज्यांच्या मंत्रोच्चारणामधून म्हणजे ते मंत्र जे असायचे ते कशासाठी असायचे की त्याच्या उच्चारणामधून त्या मंत्राची ताकद अजमावली जायची. तर अशा पद्धतीचं पौरोहित्य करणारे आजकाल आहेत का? म्हणजे असे म्हणजे शुद्ध भक्त भगवानांचे तर बिलकुल नाही. किंवा अशी शुद्ध सामुग्री सुद्धा उपलब्ध नाही. म्हणजे यज्ञात आपण तूप वापरतो है ना, वेगवेगळे म्हणजे जे हविर्भाग म्हणजे जे हवीर साठी सामान वापरतो, तर हे सुद्धा म्हणजे अशा वनस्पती आहेत त्या सुद्धा शुद्ध स्वरूपात मिळणं अवघड आहे. म्हणजे आताच्या काळात अशा पद्धतीचे अग्नियज्ञ विविध असे आपल्याला करणं शक्य आहे का? किंवा विविध प्रकारचे यज्ञ दिलेत आपल्या म्हणजे जे वेदामध्ये वेगवेगळ्या यज्ञांचं प्रयोजन सांगितलं, हे शक्य आहे का? बिलकुल नाही. मग आपल्याला भव्य मंदिर पूजा करायला सगळ्यांना 24 तासाची तारेवरची कसरत असते. कोणाला ऑफिस आहे, कोणाचा व्यवसाय आहे की नाही, सांसारिक जबाबदारी आहेत. मग आपल्याला हे देखील जमणार नाही. आपल्याला काय जमेल की एका ठिकाणी बसून आपल्या घरात जिथे कुठे आपण असो, जिथे काही कामधंदा नोकरी करतो तिथे आपण नाम घेऊ शकतो जसं शक्य होईल तसं, हो की नाही. मग कलियुगाचा काय धर्म आहे? नाम संकीर्तन यज्ञ. म्हणजे जेव्हा मोठ्याने आपण करतो सगळ्यांसोबत नाचून गाऊन त्याला नाम संकीर्तन म्हणतात. ज्या वेळेला आपण इतरांसोबत गाऊन करतो त्याला कीर्तन म्हणतात. आणि जेव्हा आपण स्वतःला ऐकू येईल अशा आवाजात पुटपुटून करतो त्याला नामजप म्हणतात. मग नाम संकीर्तन यज्ञ हा कलियुगाचा धर्म आहे. मग आपण नाम संकीर्तन पण करायचं भक्तांच्या संघामध्ये, मंदिरात, घरात, शक्य तेव्हा आपल्या कुटुंबात, आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना बोलून. आणि जेव्हा शक्य नसेल त्यावेळेला आपण नाम जप करायचं. तर कलियुगामध्ये अशा पद्धतीनं म्हणजे कलियुगामध्ये नामामध्येच काय आहे? भगवान यांचा अवतार आहे. अशा पद्धतीने आपण भागवतात वर्णन वाचतो. म्हणजे भगवान यांनी स्वतः हे सांगितले की कलियुगामध्ये काय आहे? नामामध्येच मला तुम्ही पहा. म्हणजे नाम आणि मी यामध्ये त्यापेक्षा मी भिन्न नाहीये. माझं नामामध्येच मी आहे. जिथे कुठे श्रीकृष्ण लिहिले ते प्रत्यक्ष श्रीकृष्ण आपल्या सगळ्या शक्तीनिशी उपस्थित असतात. मग आता प्रल्हाद महाराज आपल्याला असं का सांगतायत की प्रत्येक जीवाने विशेषतः मनुष्याने अगदी जीवनाच्या आरंभापासूनच आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये रस घेतला पाहिजे. ह्याच्या मागे खूप मोठा म्हणजे गूढ अर्थ आहे पहा. आता आपण कोणाला म्हणालो की तुम्ही नाम घ्या, आपण सांगितलं तुम्हाला, किंवा कुणाला तरी सांगितलं आपण भगवद्गीता वाचा, आपल्या आजूबाजूला लोक आहेत ते काय म्हणतात, हे सगळं म्हातारपणी करायच्या गोष्टी आहेत. म्हणजे आतापासून कशाला करतात, किंवा जे करत असतात त्यांना ते काय करतात, अशा पद्धतीनं टोमणे मारतात किंवा अशा पद्धतीने त्यांची अवहेलना करतात. आपल्या सगळ्यांना आता अनुभव येतो, सगळेजण भक्ती मार्गावर आहेत आणि प्रयास करत असतात आपापल्या पद्धतीने, हो की नाही. तर आपण अनुभव म्हणून हे अभ्यासूया, आपण कोणावरही टीका करणे असा भाग नाही करत आहोत. तर मग इथे हाच भाग आपण समजून घ्यायचा. तर प्रल्हाद महाराजांनी काय सांगितलंय, अगदी प्रारंभिक जीवनापासूनच आपण काय केलं पाहिजे, तर आध्यात्मिक जीवन जे आहे, तर त्या आध्यात्मिक साक्षात्काराचं म्हणजे जे जीवन आहे आपलं, म्हणजे आध्यात्मिक स्तरावर आपण उन्नत होण्याचे जे आपले प्रयत्न आहेत, तर त्याला म्हणायचं आध्यात्मिक साक्षात्कार संबंधी आपण काय केलं पाहिजे, रस घेतला पाहिजे. म्हणजे काय की अगदी बाल्यावस्थेपासूनच आपल्याला हे शिक्षण मिळालं पाहिजे. आता प्रल्हाद महाराज कसे होते पहा, मातेच्या गर्भामध्ये असताना नारद मुनींच्याकडून जे आहे ते प्रशिक्षण मिळालं होतं, बरोबर. तसं ध्रुव महाराजांनी काय केलं, 5व्या वर्षी, वयाच्या 5व्या वर्षी आपल्याला काय होतं, आपल्याला म्हणजे 5व्या वर्षी मुलांना आपले कसे कपडे घालायचे पण कळत नसतं, पण 5व्या वर्षी काय केलं ध्रुव महाराजांनी, खडतर तप केलं आणि भगवानांची भक्तिमय प्रेममय सेवा केली. त्यांच्यावर भगवानांची कृपा झाली. मग आता श्रील प्रभुपादांचं उदाहरण आपण आताच्या कलियुगातलं अभ्यासूया. 5व्या वर्षी त्यांनी काय केलं, आपल्या वडिलांना सांगितलं की जगन्नाथाची मला यात्रा संपन्न करायची, मला छोटासा रथ बनवून द्या. मग वडिलांनी त्यांच्या काय केलं, त्यांना रथ बनवून दिला आणि मग काय केलं, त्या बाळगोपाळांची रथयात्रा काढली त्यांनी. आणि मग जे आजूबाजूचे शेजारी होत्या माता भगिनी, त्यांनी काय केलं, छान असा
प्रसाद तयार केला आणि सगळ्यांनी काय केलं, जशी जगन्नाथाची यात्रा असते तशी 8 दिवस ती संपन्न केली आहे बाळगोपाळांची. म्हणजे हे जे भक्तीचे बीज आहे हे म्हणजे जे आहे तर हे बाल्यावस्थेपासूनच रुजलं पाहिजे. आपल्यावर हा बाल्यावस्थेपासूनच संस्कार झाला पाहिजे की सर्व म्हणजे सर्वश्रेष्ठ असेल किंवा भगवान जे आहेत तर हे कसे आहेत, तर पुरुषोत्तम भगवान जे आहेत, परम पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हेच आपले जे आहेत ते परमपिता आहेत, हेच आपले आराध्य आहेत आणि त्यांची सेवा करणं हे मानवी जीवनाचा उद्देश आहे. तर हा जो विचार आहे हा भगवंतांकडूनच आलेला आहे. आणि भगवान यांनी वेदामध्ये म्हणजे भगवान यांच्या विषयी वेदामध्ये काय आहे सर्वत्र, तर भगवान यांना कसं जाणायचं कृष्ण यांना आणि त्यांची कृपा कसं प्राप्त करायची, कृष्ण प्रेम कसं मिळवायचं, हेच सगळीकडे वेदामध्ये प्रत्येक शास्त्र काय सांगतं आपल्याला, तर भगवान यांची प्राप्ती कशी करून घ्यायची. मग हेच मानवी जीवनाचा उद्देश आहे. भगवान यांचे कोण आहोत आपण, जीवात्मक अंश आहोत. भगवान जे आहे त्यांची तटस्थ शक्ती आहोत. मग आता हे कसं समजून घ्यायचं, तर समुद्र आहे, खूप मोठा सागर आहे आणि आपण छोटासा एक कण आहोत. म्हणजे काय की सागरामध्ये जे काही गुण आहेत सागराच्या पाण्यामध्ये तेच आपल्यामध्ये एका बिंदू म्हणून, सागरातला एक कण म्हणून, आपल्यामध्ये सागराचा एक थेंब म्हणून आहे. मग सागराच्या पाण्याचा अनालिसिस केल्यानंतर जे त्याच्यात जे काही त्याच्यात घटक येणार तेच एका बिंदूमध्ये येणार, तोच खारटपणा असणार. म्हणजे काय की आपण गुणांनी समान आहोत भगवान यांच्याशी, पण परिमाणाने भिन्न आहोत. म्हणजे सागर जसं असे विशाल भगवान आहेत आणि आपण कसं आहोत, छोटेसे कण चितकण आहोत भगवान यांचा आध्यात्मिक अंश आहोत. आणि आपण शरीर नसून कोण आहोत, आत्मा आहोत. मग आत्मस्तरावर आपलं कर्तव्य काय आहे, तर भगवान यांची सेवा करणे. आता हे कसं, हे का आपलं कर्तव्य आहे हे पण आपण समजून घेऊया. तर आपण एक मशीनचं उदाहरण घेऊया. एक जे मशीन असतं तर त्याचे विविध अवयव कार्य करत असतात, पार्ट्स असतात, बरोबर की नाही. आणि ते जे पार्ट्स असतात ते त्या मशीनसाठी कार्य करत असतात आणि मग त्या मशीनचं ते कार्य घडतं. मग तसंच आहे भगवान म्हणजे अशा पद्धतीचं एक मशीन आपण असं कल्पना करूया. तर त्यांचे विविध पार्ट्स म्हणजे कोण आहेत, तर आपण आहोत. मग आपण आवाज गेला. व्यवस्थित देतात, मशीनची एकत्रित कृती म्हणजे ते कार्य होतं. मग तसंच आहोत भगवान यांचे आपण कोण आहोत, अंश आहोत. मग आपण कोण आहोत, भगवान यांचे अंश असल्यामुळं भगवान जे आहेत ते मूळ, जे मूळ वृक्ष किंवा परमपिता आपण म्हणून आहेत. मग त्यांच्या संतुष्टीसाठी ज्या वेळेला आपण सेवा करू त्यांची, त्यावेळेला काय होईल, जेव्हा भगवान संतुष्ट होतील तेव्हा निश्चितच आपण सगळे कसे असणार, संतुष्ट असणार, आनंदात असणार. मग हा भाग आपण समजून घेतला पाहिजे. मग भगवान यांची आपण काय केली पाहिजे, ह्या नात्याने म्हणजे आपण त्यांचे कोण आहोत, जीवात्मक अंश आहोत. या नात्याने आपण त्यांची काय केली पाहिजे, सेवा केली पाहिजे. म्हणजे आपल्यासारख्या जीवात्म्याचे कर्तव्य काय, जीवेर स्वरूप आहे नित्य कृष्णेर दास. आपण काय केलं पाहिजे, दास म्हणून, मी तुमचा दास म्हणून सेवा केली पाहिजे आणि त्यांच्या संतुष्टीसाठी. आता सेवा केली पाहिजे, सेवा केली पाहिजे म्हणजे काय, आपले सगळे कर्तव्य कर्म सोडून द्यायची असं नाही. आपल्याला या भौतिक जगतामध्ये आपण इथे आलो आहोत आणि मनुष्य जन्म आपण घेतला. मनुष्य जन्म हा अत्यंत दुर्मिळ आहे. 84 लक्ष योनी जेव्हा आपण पार करतो तेव्हा मनुष्य जन्म मिळतो. असे हजारो लाखो अनेक जन्म गेले की ज्या वेळेला आपण मनुष्य जन्म घेतला, पण आपल्याला भगवान कोण माहितीच नव्हतं आणि आपल्याला भगवद्गीता किंवा भागवत असं काही माहिती नव्हतं. मग असे आपले हजारो लाखो मनुष्य जन्म गेले की आपण अशाच पद्धतीनं भोग केला. आणि त्यानंतर आपल्या जीवनामध्ये एखादा वैष्णव आला आणि त्यांनी सांगितलं की भगवानच सर्वश्रेष्ठ आहे किंवा गुरु आपल्या जीवनात येणं आवश्यक आहे, पण आपल्याला माध्यम नव्हतं, आपल्याला गुरुपर्यंत कसं पोचायचं कळलंच नाही. असे हजारो लाखो जन्म गेले आपले. आणि त्यानंतर काय झालं की आपल्या हातात भगवद्गीता आली, भागवतासारखे ग्रंथ आले, उच्च कोटीच्या वैष्णवांनी लिहिलेल्या रचना आल्या, पण आपल्या जीवनात गुरुच आले नाही. म्हणजे त्यामुळे आपले असेच फुकट गेले ते जन्म. मग असे हजारो लाखो असे अनेक जन्म गेले. मग आपल्या जीवनामध्ये एक भगवंतांचा भक्त आला आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला भगवद्गीता कळली. मग त्याच्या माध्यमातून आपल्याला
कृष्ण हेच सर्वश्रेष्ठ भगवान आहेत कळले. मग त्याच्या माध्यमातून आपल्याला गुरुंकडे कसं पोहोचायचं हे कळलं, कशी भक्तिमय प्रेममय सेवा करायची कळली. गुरूंच्या आज्ञेनुसार कसं आपण भगवत प्राप्ती करू शकतो, गुरूंच्या आज्ञेनुसार आपण उपदेश घेऊन अशा पद्धतीचं आपल्याला मार्गदर्शन मिळालं. पण आपण ते केलंच नाही त्या जन्मामध्ये. मग त्यामुळे असे अनेक हजारो लाखो जन्म वाया गेले आपले मनुष्य जन्म म्हणजे जे होते ते. आणि मग आणखी असे अनेक लाखो जन्म गेल्यानंतर आपल्याला पुन्हा हा दुर्मिळ मनुष्य जन्म मिळाला. मग ह्या वेळेला आपल्याला समजलं की भगवान हे सर्वश्रेष्ठ असे आहेत. आणि मग गुरु जे आहेत तर त्यांच्या चरणी आपण शरण गेलो आणि गुरुकृपा जर आपल्याला झाली, गुरूंची जर कृपा मिळाली तर आपल्याला भगवत कृपा होऊ शकते. हे आपण भगवद्गीतेतनं जाणलं, भागवतातनं जाणलं. आणि मग आपले प्रयत्न सुरू झाले. इस्कॉन सारख्या संस्थेच्या माध्यमात आपण माध्यमातून म्हणजे शिल प्रभुपाद सारखे सर्वश्रेष्ठ भक्तांच्या संपर्कात आलो. आणि मग त्यांच्यामुळे आपल्याला समजलं हे सगळं. आणि आपण कृष्ण भक्तीचं विज्ञान जाणायला सुरुवात केली. मग त्याचाच भाग म्हणून आपण हा क्लास अभ्यासतो, अशा विविध लेवल अभ्यासाला सुरुवात केली. ओके नाही, सगळेजण आता विविध लेवलमध्ये अभ्यास म्हणजे अभ्यासतात सगळ्या लेवल्स किंवा सगळ्यांचा अभ्यास चालू आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला समजलं. मग आपले थोडे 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 प्रयत्न चालू झाले. मग अशा पद्धतीचा हा मनुष्यानाम सहस्त्रेषु असा एक श्लोक येतो भगवद्गीतेमधून. सिद्ध येते सिद्ध आहे म्हणजे काही म्हणजे इतके असंख्य लाखो हजार जन्म होत जातात तेव्हा मनुष्य जन्म मिळतो. आणि त्या मनुष्य जन्मामधले सुद्धा अनेक मनुष्य जन्म असेच जातात. आणि मग त्यातल्या एखाद्या मनुष्य जन्मामध्ये आपल्याला हे समजतं आणि आपल्या जीवनामध्ये गुरु येतात. गुरु घेतो आपण किंवा गुरुकडून दीक्षा घेतो. म्हणजे हे कसं आहे तर हे खूप खूप दुर्मिळ योग आहे गुरु आपल्या जीवनामध्ये येणं आणि गुरुचरणी आपण जाणं आणि गुरु कार्यानुसार म्हणजे किंवा गुरूंच्या मार्गदर्शनानुसार आपण त्यांची सेवा करणं. आणि ह्यासाठी काय केलं पाहिजे म्हणून लहानपणापासूनच बाल्यावस्थेपासूनच काय केलं पाहिजे, आपण आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे किंवा आपलं ते ध्येय असलं पाहिजे. हे ध्येय कोण देऊ शकतं आपल्याला, गुरुकुल सारख्या संस्था ज्या होत्या. म्हणजे गुरुकुल पद्धती होती पूर्वी, वर्णाश्रम पद्धती होती. वर्णाश्रम पद्धती जी आहे तर भगवान यांनी सांगितलंच होत्या चातुर्य म्हणजे भगवद्गीतेच्या इतिहासामध्ये येतं वर्णन सगळं है ना, चातुर्वर्ण सिस्टम श्लोक येतो. तर तिथे काय आहे तर भगवान यांनी दोषरहित पद्धती म्हणजे काय वर्णाश्रम व्यवस्था स्थापन केली होती आणि त्यानुसार हे सगळं आपली जीवनशैली होती. पण काय झालं की नंतर नंतर काय झालं, आपल्या वेगवेगळी आक्रमण झाली आणि त्यानंतर काय झालं की ब्रिटिशांनी काय केलं म्हणजे ब्रिटिशांच्या ह्याच्यानुसार सगळे असे सैनिक किंवा गुलाम बनले, क्लार्क बनले. आपली आध्यात्मिक जी गुरुकुल होती ती ब्रिटिशांनी कायदा संमत करून बंद करून टाकली. थोडा इतिहासाचा भाग मी याच्यात सांगायचा मत केला. पण आपण समजून घेऊया की गुरुकुल पद्धतीमध्ये काय होतं, उपनयन संस्कारानंतर गुरुकुलमध्ये गुरुग्रही पाठवलं जात असे प्रत्येकाला. आणि त्याला जे गुरु शिक्षण द्यायचे म्हणजे त्याच्या गुणकर्मानुसार त्याला आपल्या भौतिक जीवनामध्ये अर्थार्जन करण्याचं त्याचबरोबर आपलं जे मनुष्य जीवन आहे ते आध्यात्मिक स्तरावर उन्नत होण्याचं त्याला दोन्ही पद्धतीचं शिक्षण गुरुकुलमध्ये दिलं जायचं. आणि त्यानुसार तो उन्नत व्हायचा आणि त्यानुसार त्याला योग्य त्या वर्णामध्ये त्याच्या गुणकर्मानुसार गुणकर्म विभाग अशा अशा शब्द येतो भगवद्गीतेच्या श्लोकामध्ये. म्हणजे काय की क्षत्रियासारखे गुण असतील, शौर्य, लीडर असं किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह स्किल्स सगळे. तर अशा पद्धतीचं किंवा जे म्हणजे जे धर्माचरणी लोकांचं रक्षण करतात त्यांना क्षत्रिय वर्णामध्ये. नंतर जे विद्यादान करतात किंवा जे म्हणजे भगवान यांच्या विषयीचं ज्ञान आत्मसात करतात आणि आध्यात्मिक स्तरावर उन्नत होतात तर किंवा जे शांत, संयम किंवा शम, दम, शौच, तप असे ब्राह्मण वर्णाचे गुण सांगितले 18व्या अध्यायात. तर अशा पद्धतीचे जे लोक असतात ते ब्राह्मण वर्णामध्ये येतात. त्याचबरोबर जे वाणिज्य, कृषी, गोरक्षा म्हणजे अशा पद्धतीचं कार्य करतात ते जे लोक आहेत तर ते वैश्य वर्णामध्ये येतात. आणि शूद्र म्हणजे काय, ह्या तिन्ही वर्णांची सेवा. तर ह्यानुसार मग त्यांचं वर्णामध्ये त्यांना विभागलं जायचं. तर अशी उत्तम पद्धती होती. पण ही पद्धती बंद झाली आणि त्यानंतर काय झालं, जाती व्यवस्था आली आणि त्यानुसार आपण जे काय आहोत ते आधुनिक जीवनशैली अभ्यासतो किंवा आधुनिक जीवनशैलीमध्ये आता आपलं जे वर्तमान जीवन आहे ते चालू आहे. पण आपल्याला भगवान यांनी कुठली सांगितली, वर्णाश्रम व्यवस्था. मग त्यानुसार जे आहे तर गुरुकुलमध्ये पाठवलं जायचं. मग प्रल्हाद महाराज जे ते उच्च कोटीचे भगवान यांची भक्त आहेत. मग ते काय सांगतात असुर बांधवांना की लहानपणापासून म्हणजे भक्तीला कुठलंही वय हे म्हणजे योग्य अयोग्य नसतं. भक्ती ही कशी आहे, प्रल्हाद महाराजांची मातेच्या गर्भातूनच सुरू झाली हो ना.
आणि अगदी म्हणजे गर्भातून म्हणजे वयवर्ष शून्यापासून कुठल्याही वयापर्यंत आपण भक्तीची सुरुवात करू शकतो. आणि ती करावी कशी, ह्याचं उत्तम उदाहरण देतात प्रल्हाद महाराज की आपण बाल्यावस्थेपासूनच केली पाहिजे. हो ना. म्हणजे त्यामुळे काय होणार, आता आपण उदाहरण पाहूया, समाजामध्ये परिणाम दिसतात आपल्याला. म्हणजे आपली आपली जी आधुनिक शिक्षण पद्धती आहे आणि गुरुकुल शिक्षण पद्धती यातला फरक समजेल त्यावरून. म्हणजे प्रल्हाद महाराजांनी आपल्या असुर बांधवांना काय सांगितलं, आध्यात्मिक जे साक्षात्काराचं ज्ञान आहे तर याचं शिक्षण बाल्यावस्थेपासूनच व्हायला पाहिजे. अन्यथा आपण पाहतो म्हणजे आधुनिक जी जीवनसरणी आहे तर तिथं कशा पद्धतीचं स्वैराचारी जीवन आहे. मग हे कशामुळे आहे, तर बाल्यावस्थेपासून आपल्याला आध्यात्मिक स्तरावरचं ज्ञानच नाही मिळाले आणि त्यामुळे आहे. अन्यथा म्हणजे प्रत्येक स्त्री आपली पत्नी सोडून तिला माताच मानलं जातं. मा स्त्री परदारेश असा श्लोक येतो. तर याचा अर्थ काय, म्हणजे आपण पाहतो की आज स्त्रियांवरचे अत्याचार हे सगळे खूप वाढले. ह्याचं कारण काय, तर आपल्याला आध्यात्मिक स्तरावरचं ज्ञानच नाही, आपण अज्ञानीच आहोत. आणि त्यामुळं म्हणजे एक जे होतंय म्हणजे भौतिक स्तरावरचं ज्ञान आहे आणि ते भोगी संस्कृतीकडे आपल्याला नेणार आहे. आणि आताची संस्कृती कशी मानली गेली, तर रजो आणि तमोगुणांनी युक्त म्हणल्यावरती तिथे कसे विचार असणार, सगळे रजो तमोगुणित विचार. तिथे सात्विकता असेल का, सात्विक विचारांचे लोक असतील का, बिलकुल नाही. मग जेव्हा आपण भगवानांच्या भक्तीमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करतो तेव्हा रजो तमोगुणातून आपण सत्वगुणात येतो. सत्वगुणाची कृती जेव्हा वारंवार वारंवार करू तेव्हा शुद्ध सत्वगुणामध्ये येऊ. भगवान कसे परम पवित्र आहेत. असा श्लोक येतो पहा, अर्जुन जो आहे तर त्याचा 10व्या अध्यायामध्ये श्लोक येतो की परम पवित्र परम निधान अशा पद्धतीनं अर्जुनाचा श्लोक आहे. म्हणजे काय की भगवान हे परम पवित्र आहे. मग अशा परम पवित्र भगवान यांची सेवा करण्यासाठी सुद्धा म्हणजे राजाचं सेक्रेटरी व्हायला त्याला ती पात्रता हवी ना त्याच्या अंगी. तसं भगवान हे शुद्ध सत्वगुणामध्ये आहे. मग आपण भगवान यांची सेवा करण्यासाठी त्यांचा सेवक म्हणजे एक उत्तम प्रकारचा सिद्ध होण्यासाठी आपण तितकी शुद्ध हवी की नाही. ह्यासाठी आपण सत्वगुणाच्या कृती जेव्हा वाढवतो तेव्हा आपण हळूहळू हळूहळू शुद्ध सत्वगुणामध्ये जातो. ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, बाल्यावस्थेपासूनच काय केलं पाहिजे, तर आध्यात्मिक स्तरावरचं ज्ञान खरं तर आपल्याला मिळणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे की भौतिक जीवनामधल्या ज्या भोगी म्हणजे वृत्ती आहेत किंवा भोगी जे जीवन आहे, आज मला अमुक प्रकारचा बंगला पाहिजे, आज माझ्याकडे अमुक प्रकारची गाडी पाहिजे है ना, आज माझ्याकडे अमुक वस्तू पाहिजेत, ही सगळ्या कशा भोग स्तरावरच्या गोष्टी आहेत. आणि त्या आपल्याला मिळाल्या तर आनंद होतो, हो की नाही. आणि आपण भोग करतो आणि त्या गोष्टी नाही मिळाल्या तर आपण काय करतो, मग त्या वस्तूंचा म्हणजे त्याग करतो. म्हणजे नाही मिळत आहे सोडून देऊ आपण त्याग. मग भोग त्याग ह्या द्वंद्वामध्येच आपण नेहमी जे असतो तो अडकलेला असतो. म्हणजे ह्या सगळ्या स्तरावरून आपण भक्तीच्या स्तरावरून आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला सहज जे प्राप्त झाले म्हणजे हे जे काही ते आहे सर्व, तर ही सगळी संपत्ती कोणाची, भगवान यांची आहे. आणि भगवान यांनी ज्याला त्याला त्याच्या म्हणजे त्याचं जे काही प्रारब्ध आहे किंवा त्याचा जो काही वाट आहे त्यानुसार त्याला ते दिलंय, हो की नाही. आणि मग प्रत्येकाने काय करावं हवं, आपल्याला जे काही मिळालंय सहज प्राप्त झालंय भगवत कृपेमुळं ते मानून म्हणजे ते गोड मानून आपण समाधानी असलं पाहिजे, हो की नाही. पण असं करू नये प्रत्येकाने की दुसऱ्याचं पण मला मिळालं पाहिजे, तर असं आपण दुसऱ्याची पण मला संपत्ती मिळाली पाहिजे किंवा कुठली गोष्ट मिळाली असा आपण प्रयत्न करू नये. अशा पद्धतीचा आपण पहिला जो ईशोपनिषदचा श्लोक आहे तर त्यामध्ये आपण त्याचा मथितार्थ जो आहे तर तो आपण अशा पद्धतीने अभ्यासलाय सगळ्यांना, आता माहिती असेल सगळ्यांना. तर हे सगळं जे आहे ते भगवान यांची संपत्ती आहे. आणि आपण खरं तर ह्या जगतामध्ये म्हणजे जे आहोत तर जे काही आहे त्यांनी दिलंय तर ते सहज त्यांच्या म्हणजे त्यांच्या इच्छेने जे आपल्या पित्यांनी दिलंय, परमपिता आहेत आपले ते, तर ते गोड मानून ते जे आहे मिळालं आपल्याला, तर ते जे आहे तर त्यातच आनंद मानून आपण काय केलं पाहिजे, आपण भगवत प्राप्ती कशी होईल किंवा भगवानांची मी सेवा कशी करेन हे सर्व सांभाळून किंवा त्यात वृद्धी करण्याचे आपले प्रामाणिक प्रयत्न आपल्या कष्टांनी आपल्या प्रयत्नांनी आपण केले हे ठीक आहे. पण आपण अशी वृत्ती नाही पाहिजे
आपली, की जे मला मिळालंय तर ते पण मला हवं आणि दुसऱ्याचं पण मला हवं. म्हणजे काय होतं की ईशोपनिषदमध्ये श्रील प्रभुपाद म्हणतात की म्हणजे कुत्र्या मांजरासारखे इकडे भांडत असतात सगळे पशु मनुष्य, की हे माझं हे तुझं. पण हे सगळं कोणाचं आहे? भगवान यांचंच आहे. आपला त्याच्यात काही अधिकारच नाही आहे. म्हणजे भगवान यांनी दिलेल्या घरात आपण राहतो, भगवान यांनी दिलेल्या जमीन जुमला संपत्ती ही आपल्याला मिळाली, मग त्यांची आहे म्हणजे ती आपण किती जपली पाहिजे काळजीपूर्वक, हो की नाही? आणि मग त्याचा काही भाग आपण भगवत सेवेसाठी सुद्धा अर्पण केला पाहिजे. म्हणजे आपला उदरनिर्वाह करून गृहस्थ आश्रमातली आपली कर्तव्य कर्म पार पडून त्याचा काही भाग भगवत प्रसाद बनवण्यासाठी, भगवानांच्या अर्चविग्रहांची सेवा करण्यासाठी अशा पद्धतीने आपण जेव्हा प्रयास करतो तर त्यावेळेला काय होतं, ते कृष्ण भावनाभावित कर्म होतो. पण आपलं काय होतं, आपण असं करतच नाही. म्हणजे हे सगळं प्रल्हाद महाराज जाणतात आणि म्हणून ते काय म्हणतात की आयुष्य अत्यंत अत्यल्प आहे, क्षणभंगूर आहे असं आयुष्य. आज आपल्याला माहिती आहे का की उद्या आपण पाहणार आहोत की नाही उद्याचा दिवस, आणि म्हणून मिळालेल्या क्षण आपण काय केलं पाहिजे, तर आपण भगवान यांच्या सेवेमध्ये किंवा भगवान यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेसाठी आपण त्या प्रत्येक मिळालेल्या क्षणाचा उपयोग केला पाहिजे. म्हणजे काय, आपली कामधंदा सोडायचा नाही, आपल्या मुखात नाम आपण म्हणतो ना आणि हातात काम, अशा पद्धतीने आपण प्रयास केला पाहिजे. म्हणजे काय की आपण पहा, आपलं असं होतं, आपल्याला थोडासा चटका बसला, आपण थोडेसे म्हणजे पाय घसरून पडलो हो ना, काहीतरी आपल्याला इजा झाली, आपल्या तोंडात काय तर ऐक हो ना, किंवा बापरे, अशा पद्धतीने. पण आपल्या तोंडात कृष्ण येतात का? पण हे आपले हेच म्हणजे बसता उठता चालता बसता कृष्णाचं नाव आपल्या मुखात पाहिजे, भगवंताचं नाम पाहिजे. आपण त्याला कृष्ण कृष्ण म्हणायचं, प्रत्येक कृती कृष्णाला समर्पित करायची, अगदी लांबही आली तरी कृष्ण. कारण हा देह कोणामुळे मिळाला? कृष्णामुळे मिळाला. मग प्रत्येक कृती आपली कृष्णांना समर्पित आपली असली पाहिजे. प्रत्येक कर्मामध्ये केंद्रस्थानी कृष्ण आपले असले पाहिजे, हो की नाही? म्हणजे कृष्णांच्या कृपेमुळे आजचा मला दिवस खूप चांगला मिळाला, आज पहाटे उठून मी नामजप करू शकले, हो की नाही? आजची माझी कर्तव्य कर्म पार पाडू शकले. मग आज मी खूप छान प्रसाद बनवून कृष्णांच्या कृपेमुळं ते कृष्णांना अर्पण करू शकले आणि त्यांचं उच्छिष्ट मी खाऊ शकले. आणि गुरूंची किती कृपा आहे माझ्यावर की कृष्णांची सेवा करण्याला मला करण्यासाठी मला मार्गदर्शन करत आहेत. म्हणजे गुरु कृपेने आपल्याला कृष्ण प्राप्ती होत असते, कृष्णांची कृपा मिळत असते. मग अशा पद्धतीचा आपला काय पाहिजे, कृतज्ञता भाव पाहिजे, दास्य भाव पाहिजे. मग ऐकू हेच येत सगळं नाही. प्रल्हाद महाराजांना सांगायचंय. म्हणून ते काय म्हणतात की म्हणजे कोणी असा चुकीचा विचार करू शकेल की जीवनाच्या आरंभी म्हणजे सगळी ऐहिक सुख म्हणजे आपण मस्त तारुण्य अनुभवायचं आणि मग सगळं गृहस्थाश्रमातली कर्तव्य वगैरे काय पार पाडायची, आणि मग वानप्रस्थ जीवन म्हणजे काय की गृहस्थ आश्रमातली कर्तव्य केल्यावर मग ते जगायचंय, मग तेव्हा आम्ही नाव घेऊ भगवानांचं. पण असं होईल का? म्हणजे भौतिकवादी विचार असे निरर्थकच असतात. म्हणजे वृद्धावस्थेत आपण आध्यात्मिक जीवनाचं जर प्रशिक्षण घ्यायला गेलो, तर म्हणजे ते शक्य होईल का? पहा, म्हणजे श्रवणम कीर्तनम विष्णू हे कशासाठी आहे? म्हणजे परीक्षेचा अभ्यास पण आपण कसा करतो पहा, वर्षभर आपण अभ्यास करतो, नोट्स बनवतो, वेगवेगळे लेक्चर्स त्या त्या विषयातले अटेंड करतो अत्यंत काटेकोरपणे. त्या विषयाशी संदर्भात जे काही स्टडी मटेरियल आहे, जे काही अभ्यासाचं मटेरियल आहे, ते सगळ्या आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींकडून आपण गोळा केलं, आपण हे सगळं अभ्यासलं आपल्या कॉलेज जीवनामध्ये, शालेय जीवनामध्ये, हो की नाही? आणि मग वर्षाच्या शेवटी वार्षिक परीक्षेला आपण म्हणजे जातो आणि पूर्ण वर्षभर सराव. आवाज बंद झाला काय? हरे कृष्ण माताजी, हा थोडंसं इंटरनेटची सुविधा होते, क्षमा असावी. तर आपल्याला आपला अंतसमय काय असेल माहिती नाही, आणि मग ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, जन्मभर सराव केला पाहिजे. म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवेचे जेव्हा प्रयत्न करू आपण, हो की नाही, किंवा भगवान नाम आपल्या मुखामध्ये येईल, तेव्हा आपल्या अंतसमयी मुखात नाम असेल, हो की नाही? आणि जेव्हा
अंतसमयी आपल्या मुखात नाम असेल, म्हणजे अंतसमयी आपल्या म्हणजे मनामध्ये जो विचार असतो त्यानुसार आपल्याला त्या लोकाची प्राप्ती होत असते. हे आपण गीतेमध्ये अभ्यास करतो ना, की जसा भाव असतो आपल्या अंतसमयी त्यानुसार आपल्याला त्या देहाची प्राप्ती होत असते. त्यानुसार भगवान जे आहेत ते त्याचं फळ देत असतात. यथामाम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. म्हणजे काय की मृत्यू समय माझ्या मनात कृष्णाचे विचार असतील, कृष्ण नाम असेल, तर मला कृष्ण लोकाची प्राप्ती होईल, हो की नाही. अशा पद्धतीने आपण भगवान जे आहेत तर त्यांची भक्तिमय प्रेममय सेवेचा सराव आपल्याला जे काही मिळालेलं आयुष्य आहे इथे केला तर आपल्याला अंतसमय आठवेल, नाही तर आठवेल का? मृत्यू समय आपल्याला हे काहीच नाही आठवणार. भरत महाराजांसारखं होईल मग. त्या हरणाची त्यांनी सेवा केली आणि मग काय झालं, त्या हरणामध्ये त्यांची आसक्ती वाढली आणि मग मृत्यूच्या समयात त्यांच्या मनात काय विचार, त्या हरणाला कोण कोवळं लुसलुशीत गवत दिलं असेल का, त्याला मिळालं असेल का गवत, मग त्याच्यावर कुठल्या जंगली प्राण्यांनी हल्ला केला नसेल ना, असेच त्यांच्या मनात विचार आले. त्यामुळे पुढचा जन्म त्यांना कुणाचा मिळाला, हरणाचा मिळाला. असं. अशा आसक्तीमध्ये, आपण भौतिक आसक्तीमध्ये काय केलं पाहिजे की अशा आसक्तीमध्ये आपण गुंतून पडता कामा नये. आणि अशा ऐहिक सुखामध्ये आपण जर राहिलो आणि समज असं म्हटलं की वृद्धापकाळामध्ये आपण भक्ती करू किंवा वृद्धापकाळामध्ये आपण ह्या आध्यात्मिक जीवनाचं प्रशिक्षण घेऊ, तर त्यावेळेला आपल्याला शक्य असतं का? आपली शारीरिक वृद्धापकाळ म्हणजे काय असतं, तर एखादं यंत्र जसं काम करून जुनं होत जातं तसं मायाजनित यंत्र आहे आपल्या शरीरमध्ये. भगवद्गीतेमध्ये श्लोक येतो 15व्या अध्यायात तसा. या मायाजनित यंत्रामध्ये आपला आत्मा जो आहे तर तो आरूढ झालेला आहे आणि तो कार्य करत असतो. म्हणजे काय की असं जे यंत्रवत शरीर आहे आपलं, तर ते हळूहळू हळूहळू निकामी होत चालले. मग त्यावेळेला आपल्याला शक्य होईल का भक्तीचे प्रयत्न आणि प्रशिक्षण करायला? तर बिलकुल नाही. मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे की जीवनाच्या आरंभीपासूनच भक्तिसेवा कशी करायची शिकली पाहिजे. आता भक्तिसेवा करायची म्हणजे करायचं तरी काय हे आपण समजून घेतलं पाहिजे, हो की नाही. सगळेजण म्हणतात मला सेवा करायची पण ती सेवा म्हणजे तरी काय आहे? म्हणजे भगवान यांना केंद्रस्थानी पाहणं, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कर्मामध्ये, आणि त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य करणं. म्हणजे आपण पहाटे उठतो, मंगल आरती जी आहे तर त्याला उठतो आपण. मग आपण का उठतो भगवानांच्या मंगल आरतीला? तर प्रत्यक्ष भगवान जे आहेत तर तिथे अर्चविग्रहांच्या स्वरूपात उपस्थित असतात. त्यांचा दृष्टिक्षेप जेव्हा आपल्यावर पडतो तर त्यावेळेला काय होतं, आपल्या अनेक जन्माची पापं निघून जात असतात, नष्ट होत असतात. तर म्हणून आपण मंगल आरतीला उठतो. आणि भगवान जे आहेत तर यांचं उठता क्षणी दर्शन आपल्याला विग्रहांच्या माध्यमातून होत असतं. म्हणजे ह्यापेक्षा मंगल अजून काय असू शकेल की प्रत्यक्ष भगवान पाहण्याची संधी मिळते, हो की नाही. आणि मग आपण त्यांची आरती करतो, मग म्हणजे तिथे गुरूंची आरती होते. मग त्यानंतर आपण नरसिंह भगवान यांची जी आहे तर ती आरती करतो. म्हणजे आजच्या कलियुगामध्ये नरसिंह भगवान हे कसे सगळ्या भक्तांसाठी विघ्न विनाशक म्हणून कार्य करत असतात, म्हणून नरसिंह भगवान यांची आपण आरती करतो. मग त्यानंतर आपण काय करतो, आपला जो सकाळचा कार्यक्रम असतो मंदिराचा त्यामध्ये, त्यानंतर आपण तुलसी कीर्तन करतो, तुलसी आरती म्हणतो, तुलसी प्रणाम मंत्र म्हणतो, प्रदक्षिणा मंत्र म्हणतो. कारण सर्वश्रेष्ठ भगवान त्यांचे म्हणजे जे भक्त आहेत सर्वश्रेष्ठ त्यामध्ये तुलसी महाराणी आहेत. त्या कुठून आलेल्या आहेत? गोलोकातून, वैकुंठातून आलेल्या आहेत. असं सर्वश्रेष्ठ भक्तांची आपण जेव्हा म्हणजे त्यांची स्तुती गाऊ, त्यांची आरती करू, त्यावेळेला काय होतं, आपल्याला अशा सर्वश्रेष्ठ वैष्णवांचे आशीर्वाद मिळतात. त्या आपली कृष्णांकडे शिफारस करतात. अशा पद्धतीने तुलसी महाराणींचं महत्व आहे. त्यांची वेगवेगळ्या 8 प्रकारे सेवा करतात. मग अशा पद्धतीने आपण तुलसी कीर्तन करतो. मग त्यानंतर आपण शिक्षाष्टकम गातो, त्यानंतर 10 नामाप्रद म्हणतो आणि त्यानंतर जप करतो आपण ब्राह्ममुहूर्तावर 5 पासून 6:30 पर्यंत. मग हे सगळं आपण का करतो? तर ह्या सगळ्या कृतींचं म्हणजे कृतींच्या माध्यमातून आपण सेवाच करतोय, भगवानांची शिकतोय ती सेवा करायला. आणि ती कोणासोबत शिकतोय? वेगवेगळ्या भक्तांसोबत. म्हणजे भक्तांचा संघ करतो आपण, ऑनलाईन सगळे जोडतो किंवा मंदिरात प्रत्यक्ष जातो. तिथे बेंगलोरला जेव्हा जातो तेव्हा, किंवा जे बेंगलोरमध्ये राहतात ते तिथे जातात, किंवा आपापल्या जवळच्या नजीकच्या मंदिरात आपण जातो. मग हे काय करतो आपण? भक्तांच्या संघासोबत शिकतो. म्हणजे काय? येन केन प्रकारेण मन कृष्ण निवेशयति. म्हणजे काय की येन केन प्रकारे, कुठल्याही प्रकारे मला कृष्णांचं स्मरण सतत झालं पाहिजे. त्यांच्याशी असलेलं आपलं नातंच आपण हे विसरलोय, आपण स्वतःलाच मी कोणीतरी समजतोय. मग हे जे विस्मरण झालंय
तर ते आपल्याला स्मरण झालं पाहिजे. आपली वास्तविक आध्यात्मिक स्थिती काय, भगवान यांचे आपण अंश आहोत. आपलं कार्य काय, त्यांची सेवा करणं. मग हे सतत स्मरण करून कोण देतात, तर ह्या सगळ्या कृती, म्हणजे एक प्रकारे भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा आहे. म्हणजे अशा पद्धतीनं कार्यक्रम सुरू होतो मंदिराचा. मग नंतर काय असतं, भगवान यांच्यासाठी भोग अर्पण करणं. मग भगवान यांची षोडशोपचार पूजा असते. मग भगवान यांच्या कार्याचा महिमासाठी प्रचार प्रसार केला जातो, वेगवेगळ्या ठिकाणी संकीर्तनासाठी. भगवानांच्या विषयीची पुस्तकं शिला प्रभुपादांनी लिहिली, तर त्याचा प्रचार प्रसार, भगवद्गीतेचा प्रचार प्रसार आपण वेगवेगळ्या पद्धतीने करतो. वेगवेगळे भक्तिवृक्ष क्लास आहेत, वेगवेगळ्या लेवल्सचे अभ्यास आहेत, ऑनलाईन ऑफलाईन आपण वर्ग घेतो, प्रवचन घेतो, प्रचार प्रसार करतो, अनेक पद्धतीने आपण. मग हे सगळं करण्यामागचा उद्देश काय, तर भगवान यांना केंद्रस्थानी ठेवून, हो की नाही, भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करण्याचे प्रयत्न. आणि यासाठी भक्तांचा संघ, म्हणजे एक भक्त दुसऱ्याला आठवण करून देतो. म्हणजे भक्तांच्या संघाचं वैशिष्ट्य काय, भक्तांसोबत का, एकट्याने का करायचं नाही, एकट्याने आपल्याला विस्मरण पण होईल, पण एक भक्त काय करतो, दुसऱ्या भक्ताला आठवण करून देतो. मग अशा पद्धतीनं जेव्हा आपण सेवा करतो, की येन केन प्रकारे, श्रील रूप गोस्वामी काय म्हणतात, मन कृष्ण निवेश, म्हणजे मन आहे ते कृष्णांच्या चरणांशी सदैव असलं पाहिजे, सतत मला कृष्णांचं स्मरण झालं पाहिजे. मग असा जेव्हा आपण सराव करू, नित्य नैमित्तिक दिवसभराचा आपला प्रत्येक कार्यक्रम, आपण स्वयंपाक बनवायला घेतला भगवानांना, तर भगवान यांना तो आपण अर्पण करायचा असतो नैवेद्य म्हणून, हो की नाही. मग आपण राधाराणी जे आहेत, तर त्यांना दुर्वास मुनींनी खूप सुंदर आशीर्वाद दिला होता, की म्हणजे तुझ्या हातचा जो प्रत्येक पदार्थ आहे तो उत्तम होईल आणि त्याला उत्तम आयु मिळेल तू खाणाऱ्याला. म्हणून राधाराणींना यशोदा मैयांनी भगवान यांचे सगळं भोग तयार करण्याची जबाबदारी दिली. मग आपण जेव्हा जातो आपल्या स्वयंपाकघरात, तेव्हा राधाराणींना प्रार्थना करून आचमन करून गेलो, आणि त्यानंतर प्रार्थना केली की तुम्हीच माझ्याकडून करून घ्या, भगवंतांसाठी कसा सुंदर भोग बनवायचा, आज मी किती तिखट घालू भाजीमध्ये, आज मी किती मीठ घालू. अशा पद्धतीने आपण जेव्हा प्रयास करतो त्यावेळेला काय होतं, राधाराणींची कृपा होत असते. म्हणजे प्रत्येक गोष्ट भगवान यांच्या संतुष्टीसाठी जेव्हा आपण करायचे प्रयत्न करतो, म्हणजे काय, भगवानांना केंद्रस्थानी ठेवतो आपण प्रत्येक कृतीमध्ये. मग असं प्रत्येक कर्म आपलं दिवसभरात. आता व्यवसायाने मी डॉक्टर आहे, तर मी प्रत्येक वेळी प्रत्येक पेशंट जे येतो तेव्हा मी काय विचार करते, की प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवान आहे. मग त्या प्रत्येक भगवान, जे प्रत्येकाच्या हृदयातल्या भगवान आहे, यांच्या संतुष्टीसाठी माझ्याकडून काय करा तुम्ही, योग्य ते उपचार आणि योग्य ते त्यांच्यासाठी जी काही योग्य ते मार्गदर्शन आहे तुम्ही करून घ्या. आणि अशा पद्धतीनं माझ्याकडून प्रत्येकाच्या हृदयातल्या भगवंताची, परमात्म्याची भक्तिमय प्रेममय सेवा होते. म्हणजे अशा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपल्याला भगवानांना पाहता आलं पाहिजे. म्हणजे काय, कृष्णाला केंद्रस्थानी ठेवून आपण आपलं कर्तव्य कर्म केलं पाहिजे. एखादा व्यक्ती जॉब करतोय, नोकरी करतोय, कारखान्यात जॉब करतोय, ऑफिसमध्ये जॉब करतोय, ITNs आहेत, वेगवेगळे पद्धतीनं कोण वकील आहे, कोण म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीने आहेत, कोण शेतकरी, असे कोणी वेगवेगळ्या स्तरावर असतात. मग त्यावेळेला आपण जे कर्म करतो हे कृष्णांच्या कृपेमुळे मला मिळालंय, कृष्णांच्या मुळे हे सगळं मला प्राप्त झालंय. मग हे कर्तव्य कर्म म्हणजे आपलं जे आहे करत असताना कृष्ण कसे संतुष्ट होतील हा आपल्या मनात विचार पाहिजे. आणि त्याचबरोबर कृष्णांचं नाम घेत घेत मी हे करेन, लक्षात येईल तेव्हा मी नाम घेईल, मग हे कृष्ण कर्म होतं, आध्यात्मिक कर्म होतं. मग अशाच पद्धतीने आपण कृष्णांचं स्मरण करत राहिलो की ती भक्ती बनते. मग हेच आपल्याला करायचंय. म्हणजे सेवा करायची म्हणजे कशी करायची, तर ती अशी करायची. आणि ती सेवा जर इथे केलो तर आपण भगवत धामामध्ये जेव्हा जाऊ तेव्हा हेच सगळं करायचंय आपल्याला, आपल्या जे गुरु आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली. ह्याच्यापेक्षा वेगळं काही नाही. गोलोकमध्ये जे भौतिक जगतामध्ये असतं, 15व्या अध्यायात आहे पहा, पहिल्या अध्यायाच्या पण पहिल्या श्लोकाच्या तात्पर्याने जे जे काही भौतिक जगतामध्ये असतं ते गोलोक वृंदावन म्हणजे सर्वश्रेष्ठ वैकुंठ आहे तिथे असतं. म्हणजे आपल्याला काय करायचंय, की हेच सगळं करायचंय तिथे जाऊन. पण ते करायचं कसं, इथे शिकलो तर आपल्याला येईल ना. मग ते कुठे शिकलं पाहिजे, आपण गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आणि वैष्णवांच्या संघामध्ये शिकलं पाहिजे, भक्तांसमवेत. मग आपल्याला येईल करता, हो की नाही. मग अशा पद्धतीचं जे प्रशिक्षण आहे, तर हे कसं कसं पाहिजे, मग बाल्यकाळापासूनच पाहिजे असं प्रल्हाद महाराज सांगतात. मग आता प्रल्हाद महाराज अजून काय सांगतात ते आपण आता पुढच्या श्लोकात, म्हणजे आता एक श्लोक सुरू होतोय, प्रल्हाद महाराजांचा श्लोक सुरू आहे, तर तो आपण वाचूया आणि त्या माध्यमातून आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. हो, त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया आपण. श्री प्रल्हाद उवाच, कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतानिह, दुर्लभं मानुषं जन्म तदप्य ध्रुवमथर्तदम्. तर आता या श्लोकाचा अर्थ काय आहे हा आपण समजून घेऊया. तर प्रल्हाद महाराज काय म्हणाले, की जो मनुष्य
खऱ्या अर्थाने बुद्धिमान आहे, ज्याने जीवनाच्या अगदी प्रारंभापासून म्हणजे अगदी कौमार्य अवस्थेपासूनच मानवी देहाचा उपयोग भक्तिमय सेवेच्या आचरणासाठी करावा. आणि असं करत असताना त्यांना इतर सगळी कार्य म्हणजे भौतिक कार्य आहेत तर त्याचा त्याग करावा. म्हणजे मानवी देह अत्यंत दुर्लभ आहे आणि जरी तो इतर देहाप्रमाणे क्षणभंगूर असला तरी तो अर्थपूर्ण आहे ना. म्हणजे आपल्याला मानवाला बुद्धी दिली आहे, हो की नाही. भगवान जे आहेत तर यांनी आपल्यामध्ये आणि पशूमध्ये एक फरक आहे पहा. म्हणजे पशु आहेत तर त्यांची चेतना आहे ती आच्छादित असते, पण मानवाला काय दिले तो का अर्थपूर्ण आहे तर मानवाला बुद्धी दिली आहे विचार करायला आणि आपलं कर्म बदलता येतं मनुष्याला. म्हणजे इथे असणाऱ्या या सगळ्या विश्वामध्ये असणाऱ्या की ज्याला जन्म मृत्यूचं चक्र आहे त्या प्रत्येकासाठी भगवान यांची भगवद्गीता भागवत आणि भगवान यांचे उपदेश आहेत. त्या प्रत्येकाला आपलं कर्म बदलता येईल, पण त्यामध्येही मनुष्य जन्म जो आहे तर त्याला कर्म बदलता येण्याची सोय आहे. इतर वृक्ष आहेत तर ते कसे चेतना आच्छादित आहेत. पशु स्तरावर काय आहार निद्रा भय मैथून या चारच कृती घडतात, पण त्यांच्यामध्ये बुद्धीही नाही. आणि ही जी बुद्धी मानवाला दिली त्याचा उपयोग कसा करायचा आहे ती विवेकी बनली पाहिजे. ती विवेकी कधी बनेल भक्तिशास्त्रांच्या अभ्यासामुळे. भक्तिशास्त्र काय सांगतात आपल्याला की भगवान यांना कसं प्राप्त करायचं, भगवान यांना कसं जाणून घ्यायचं हे कोण सांगतं भक्तिशास्त्र. आणि म्हणून भक्तिशास्त्रामध्ये जे काही सांगितलंय ते जे आहे ते जसंच्या तसं जे आहे ते खरं आहे हे मानणं म्हणजे श्रद्धा. श्रद्धा म्हणजे काय शास्त्रार्थ विश्वास. शास्त्रामध्ये विश्वास निर्माण होणं. ह्या शास्त्रामध्ये म्हणजे भागवतामध्ये जे लिहिलंय वेदांचं सार म्हणजे भागवत आहे. जे वेदांत सूत्रवरून भागवताची रचना केली व्यास मुनींनी तसं ह्या सगळ्याचं सार म्हणजे भगवद्गीता आहे. मग ह्या शास्त्रामध्ये कलियुगामध्ये काय सांगितले भगवान यांच्या नंतर भगवान यांनी अवतार समाप्ती केल्यानंतर द्वापाराच्या अंती काय अवतरला तर भागवत अवतरला. म्हणजे प्रत्यक्ष भागवत म्हणजे भगवान यांचं रूप आहे आपल्यासाठी. त्यामुळं भागवतामधले जे जे काही उपदेश आहेत ते आपण ग्रहण केले. आणि त्याचबरोबर भगवद्गीता म्हणजे भगवानांच्या श्रीमुखातून आलेल्या आज्ञा आहेत प्रत्यक्ष म्हणजे ते उपदेश आहेत धर्मतत्व आहे. मग ते आपल्यासाठी म्हणजे काय आहे तर ह्या ज्या भगवानांच्या आज्ञा आहेत किंवा उपदेश आहेत ह्याचं जरी आपण आचरण केलं किंवा ह्यामध्ये जे काही सांगितलंय भगवान यांनी त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आपण त्यानुसार आचरण केलं तर आपली काय होते श्रद्धा दृढ होते. म्हणजे शास्त्रार्थ कसं की विश्वास जेव्हा वाढतो तेव्हा त्याला श्रद्धा म्हटलं जातं. म्हणजे शास्त्रामध्ये जे काही लिहिलंय ते तंतोतंत खरं आहे आणि ते तसं आपण आचरणात आणलं तर भगवत कृपा होणार. हे निर्माण होणं हा विश्वास आपल्यामध्ये म्हणजे श्रद्धा आहे आणि त्यानुसार आपलं आचरण. आणि मग हे कोण सांगतं आपल्याला तर साधू गुरु सांगतात. म्हणजे जे आहेत साधू म्हणजे कृष्ण भावनावर पुरुष असा उच्चस्तरीय वैष्णव. गुरु म्हणजे आपल्या जीवनात जे प्रमाणित आध्यात्मिक गुरु येतात ते. मग ह्यांच्याकडून आपल्याला शास्त्र काय सांगतं हे आपल्याला समजतं. आणि आता शास्त्र किंवा हे जे वेद आहे ते काय भगवानांची वाणी आहे. म्हणजे भगवानांची वाणी आणि भगवान नाही काय म्हणजे भगवानांची वाणी आणि भगवान हे अभिन्न आहेत. म्हणजे काय की भगवानांच्यापासून त्यांची वाणी वेगळी नाहीच. भगवानांचं एक इंद्रिय अनेक इंद्रियांचं कार्य करत असतं. त्यामुळं जिथे जिथे भगवानांचं नाव येतं जिथे जिथे भगवान यांच्या विषयीचं वर्णन येतं म्हणजे काय आहे भगवानांचा तो शब्द अवतार आहे. किंवा ही जी वाणी आहे त्याला काय म्हटलं जातं ध्वनी अवतार म्हटलं जातं. म्हणजे जिथं भगवानांचा अवतार किंवा भगवान यांचं उच्चारण होतं तिथं ते स्वतः आपल्या सगळ्या शक्तीनिशी उपस्थित असतात. मग आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे मनुष्य जीवनाचा जे म्हणजे मानवी देह आपल्याला मिळालाय तो देह क्षणभंगूर आहे. म्हणजे देहाला मृत्यू आहे, हो की नाही. जन्म मृत्यू जरा व्याधी या समस्या आहेत आपल्याकडे. आपल्या मानवी देहाला पण शरीर जे आहे ते भौतिक आहे पण आपला आत्मा आध्यात्मिक आहे. आत्म्याला मृत्यू नाही. आत्म्याची वैशिष्ट्य आपण अभ्यासली दुसऱ्या अध्यायामध्ये भगवद्गीतेच्या. न तो कापला जातो कुठल्या शस्त्राने न तो काय केला जातो जाळला जातो कुठल्या अग्नीने ना तो कुठल्या जलास्त्राने ओला केला जातो, हो की नाही. ना त्याचे तुकडे केले जातात म्हणजे काय किंवा त्याला कुठल्या वाऱ्याने सुकवला जातो. म्हणजे काय की कुठल्याही अस्त्रशस्त्राने आपल्या आत्म्याला कधीही मृत्यू येत नाही. आत्मा कसा आहे तर अविनाशी आहे. मग असं जे आत्मतत्व आहे आपल्यामध्ये मग आपल्याला हा देह कशासाठी मिळालाय तर आपण भगवत सेवेमध्ये याचा कसा उपयोग करू यासाठी. म्हणजे तर
ह्यासाठी आपल्याला मनुष्य जीवन मिळालेलं आहे. आणि मग हे जे मनुष्य जीवन आहे, तर आपण मानवी देहाच्या साह्याने भक्तिमय सेवा करू शकत असतो. म्हणजे काय, यासाठी ते अर्थपूर्ण आहे. म्हणजे आपल्याला देहाचा उपयोग करायचा आहे सेवेसाठी, आणि यासाठी इंद्रिय आहेत वेगवेगळी. हात पाय आपल्याला दिले ना, हे सगळं कशासाठी आहे, तर सेवा करण्यासाठी आहे. म्हणजे उदाहरण देते की आपण एखाद्या मोटारमध्ये बसलो, कारमध्ये बसलो. कारचा उपयोग कशासाठी करतो, कार आपल्या पार्किंग मध्ये पार्क केलेली असते, हो की नाही. मला इथून कुठेतरी कोल्हापूरला जायचंय, रत्नागिरी. तर मी काय करते, त्या कारमध्ये बसेन, ड्राईव्ह करेन कार, आणि मी कोल्हापूरला पोहोचेन. मग माझ्या योग्य इच्छित स्थळी पोहोचल्यानंतर मी त्या कारमधून उतरून माझं काम करायला जाईल. पण आणि पुन्हा मी तिथून परत येईन, माझ्या घरी आल्यानंतर कार मी पार्किंग करून ठेवेन आणि मी माझ्या घरी जाईन. पण असं होतं का, आपण कारमध्येच बसून राहिलो, कार पार्किंग मध्येच राहिलो आपण, असं होतं का? नाही. म्हणजेच काय की चालक आपल्या शरीराचा म्हणजे आत्मा म्हणजे आपण आहोत. म्हणजे आपण चित्कण भगवानांचे दास, चित्कण म्हणजे कोण, आपण आत्मस्तरावर आहोत. आपण आत्मा आहोत, भगवानांचे अंश आहोत. म्हणजे आपण चालक आहोत या शरीराचे. चेतना जी आहे, भगवत चेतना आहोत आपण, एक प्रकारची एक आध्यात्मिक स्फुल्लिंग आहोत आपण. आणि मग आपण काय करतो, या देहाचा उपयोग, ही कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, ही सगळी जी इंद्रिय मिळाली, त्याचा उपयोग काय करतो, भगवत सेवेमध्ये करायचा आहे. म्हणजे जसं कारला मी घेऊन गेले कोल्हापूरपर्यंत आणि माझं काम केलं, आणि मग त्यानंतर मी त्याचा वापर सोडून दिला, त्या कारला पार्किंग केली, म्हणजे पार्किंग करून ठेवली. मी कारमध्येच नाही बसणार, हो की नाही. मग आपलं काय होतंय, तर आपण या देहाचा उपयोग करतोय, पण आपण इंद्रिय तृप्तीसाठी करतो आहोत, कारण आपण विसरलोय भगवान यांच्याशी असलेलं आपलं नातं. आणि त्यामुळे काय करतो, कार पार्किंग मध्ये ठेवून आपण त्या कारमध्येच बसल्यासारखं आहे. म्हणजे आपण या शरीरातच स्वतः शरीरात राहतोय. तर आपण या शरीरामध्ये राहतो आहोत, आणि आपण शरीर शरीर म्हणजेच मी आहे असं समजतो, ओके. मग हेच जे आहे, हाच विचार आपण म्हणजे बदलला पाहिजे. म्हणजे हेच आपल्याला काय झालंय, हाच आपला भ्रम झालाय. आपण स्वतःला शरीरच मानतो, पण आपण कोण आहोत, आत्मा आहोत, भगवान यांचा अंश आहोत. तर हे आपल्याला लक्षात येणं आवश्यक आहे. आणि म्हणून मानवी जीवनाचा अर्थपूर्ण आहे, आणि आपल्याला मानवी देह मिळालाय, तर त्याचा उपयोग आपण करायचा, त्याच्या सहाय्याने भक्तिमय सेवा करायची. जसं अमरीश महाराजांनी केलं, काय केलं, आपले जे हात आहेत ते त्यांनी वैष्णव सेवेमध्ये जे आहेत ते युक्त केले. आपल्या पायाने काय केलं, तीर्थयात्रा वेगवेगळ्या मंदिरांच्या प्रदक्षिणा केल्या. आपल्या नाकाने काय केलं, भगवत श्रवणावर जे आपण हरे कृष्ण. हा, थोडेसे अडथळे येतात, क्षमस्व. आता होईल नेट स्टेबल होते. तर आपण हे समजून घेऊया की अमरीश महाराजांनी काय केलं, तर आपलं प्रत्येक इंद्रिय जे आहे, तर ते भगवत सेवेमध्ये जे समर्पित केलं होतं, हो की नाही. त्यांनी काय केलं, आपल्या नयनांनी काय केलं, भगवानांच्या अर्चविग्रहांचं दर्शन घेतलं.
आता श्रीमुखात त्यांच्या नाम होतं, भगवत प्रसादच ग्रहण केला. आपलं जे मस्तक होतं त्यांनी काय केलं, वेगवेगळ्या वैष्णवांना दंडवत घातले, भगवानाच्या अर्चविग्रहांना दंडवत घातले, गुरूंना दंडवत घातले. त्यांनी आपल्या प्रत्येक देहाचा म्हणजे प्रत्येक देहात म्हणजे प्रत्येक देह म्हणजे प्रत्येक देह अवयवाचा जो उपयोग आहे तो भगवत सेवेमध्ये केला. आणि वैष्णवांच्या सेवेमध्ये केला. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण ह्या देहाचा उपयोग करू तर त्यावेळेला काय होईल, आपण भक्तिमय सेवेमध्ये सुद्धा काय होईल, छोटीशी अल्पशी म्हणजे स्वल्पम अल्पस्य धर्मस्य त्रायते महत्व भयात, म्हणजे छोटीशी छोटी छोटी भक्तिमय प्रेममय सेवा करून आपण काय करू शकतो, त्याचा संपूर्ण लाभ म्हणजे छोट्या छोट्या सेवेनं आपण भक्ती मार्गावर दृढ होऊ शकतो. म्हणजे भगवानांना कसं आवडतं पहा. आता आपण भौतिक जीवनामध्ये अभ्यासला असेल सगळ्यांनी, म्हणजे आपल्याला अनुभव आपल्या भौतिक जीवनातले सगळ्यांना आहे. तर आपली जी पुत्र असतात सुपुत्री असतात तर आपण काय करतो, म्हणजे त्यांचे प्रयत्न बघतो, मग त्यांनी छोटासा जरी प्रयत्न केला तरी आपल्याला आनंद होतो, हा खूप छान खूप छान आपण म्हणतो की नाही. म्हणजे एखादं गोष्ट म्हणजे नवीनच एखादा मुलगा लिहायला शिकतोय, मग एखादं जरी अक्षर असं त्याला काढायचं खूप छान येते खूप छान येते म्हणून आपण हाताने गिरवतो ते, हो की नाही, त्याच्या हातात घेऊन आपण छान पेन्सिलने आपण त्याच्या बोटाला धरून ते गिरवतो आणि छान छान येते छान येते छान काढलं असं म्हणतो आपण, म्हणजे छान लिहिलंस तू असं म्हणतो. तर तसेच भगवान आहेत, त्यांच्या आपण कोणावर चित्र चुकते मग त्यांना खूप आवडतं. आपण छोटे छोटे प्रयत्न केले, सकाळी मंगल आरतीला उठलो, भगवान यांच्यासाठी भोग तयार केला, त्यांच्या नावाचा जॉब केला, म्हणजे जे छोटे छोटे प्रयत्न आपण केले तर भगवानांना खूप आवडतं. ते इतके दयाळू आहेत इतके कृपाळू आहेत की आपण एक पाऊल टाकलं की भगवान सगळी पाऊल आपल्याकडे टाकतात, मग आपण आपल्याकडून ते छान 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 खूप छान प्रयत्न आहे त्याचा, म्हणून काय करतात जसं की आपल्या पुत्रांना करतात तशा पद्धतीनं ते आपल्यावर कृपा करत असतात. म्हणजे आपल्या छोट्या छोट्या कृती सुद्धा काय करत असतात, भगवानांना संतुष्टी देत असतात, समाधान देत असतात. आणि हेच प्रल्हाद महाराज सांगतात. प्रल्हाद महाराज काय सांगतात की अगदी अल्प म्हणजे अत्यल्प भक्तिमय सेवा देखील केली मनुष्याने तरी त्याला सर्वोच्च पूर्णत्व प्रदान होऊ शकतं. फक्त ती कशी झाली पाहिजे, प्रामाणिकपणे केली पाहिजे. आणि म्हणून चार निमक तत्वांचं आपण पालन सांगतो की नाही, हे धर्माचे किंवा शास्त्राचे काय स्तंभ आहेत. म्हणजे म्हणजे शास्त्राने याला काय म्हणलं, धर्माचे स्तंभ म्हणलेले आहे. म्हणजे काय की आपण सर्वात प्रथम काय की आपण मांसाहार करत नाही, पशु हिंसा करायची नाही. का करायची नाही, तर पशुहिंसा केल्यामुळे काय होतं, त्या जीवात्म्याची त्या जीवन म्हणजे त्या जीवनातला त्याचा जो काळ असतो तो आपण खंडित करतो, त्याची आपण बाधा आणतो. म्हणजे अमुक वर्ष अमुक महिने अमुक दिवस त्या बकरीला ते जीवन म्हणजे त्या जीवात्मा येतो, त्या म्हणजे बकरीचं शरीर म्हणजे काय, त्याला बकऱ्याचं शरीर मिळालं त्या जीवात्म्याला त्याच्या पूर्वकर्मामुळे. तर तेच त्याला जर आपण पशुहिंसा केली, त्याला म्हणजे त्याचा मृत्यू झाला, त्याला मारलं, तर त्याची जी आपण जीवन म्हणजे त्याचं जे काही जीवनक्रम आहे कालक्रम आहे तो खंडित करत असतो, मग त्याला पुन्हा जन्म घ्यायला लागतो. म्हणजे म्हणून आपण पशुहत्या करू नये किंवा मांसाहार वर्ज्य सांगितले. का तर भगवान यांनी काय सांगितले, पत्रम पुष्पम फलम तोयम सांगतात भगवान नव्या अध्याय तो की नाही. म्हणजे काय की भगवानांना काय साधं पुष्प किंवा तुलसी दल हो की नाही, जल किंवा एखादं फळ जरी अर्पण केलं तरी भगवान जे समाधान होतात. भगवानांनी कुठे मांसाहार करा मला अर्पण सांगितलेलं नाहीये, हो की नाही. भगवान एखादा तुलसी दल आणि जल आपण अर्पण केलं तरी समाधानी होतात. मग त्यानंतर भगवानांनी काय सांगितलं, सत्याचं आचरण म्हणजे आपलं जे अर्थार्जन आहे ते प्रामाणिक मार्गानेच आपण केलं पाहिजे. म्हणजे जुगार किंवा त्यानंतर लॉटरी किंवा अशा पद्धतीची म्हणजे म्हणजे दुसऱ्यांकडून पैसे हडपणे किंवा म्हणजे अवैध मार्गाने संपत्ती आपण मिळवू नये. आपण अर्थार्जन प्रामाणिकपणेच करावं, हो की नाही. म्हणजे सत्याचं आचरण करावं आपण. आणि त्याचबरोबर तिसरं काही आध्यात्मिक म्हणजे तिसरा धर्माचा स्तंभ काय सांगतो, तर आपण काय केलं पाहिजे, आपलं शरीर जे आहे तर इथे भगवानांचा वास आहे, हो की नाही. भगवानांचा चित्कण म्हणजे आपण आत्मा आहोत, म्हणजे भगवानांचाच एक भाग आहोत आपण. आणि त्याचबरोबर प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवान हे उपस्थित आहेत, हो की नाही. चतुर्भुज विष्णू रूपात शिरोदक्षाई विष्णू परमात्मा स्वरूपात उपस्थित आहेत, भगवान स्वतः सांगतात है ना. 15.15 मध्ये भगवान भगवद्गीतेचा जो श्लोक आहे ना, तर तिथे सांगितलंय हो की नाही की मी स्वतः प्रत्येकाच्या हृदयामध्ये उपस्थित आहे परमात्मा स्वरूपात. मग भगवान यांचं मंदिर म्हणजे आपला हा देह आहे. मग तो कसा पाहिजे, तर अत्यंत म्हणजे कसं शुद्ध किंवा आपण कसं म्हणू की शुचीभूत असा असला पाहिजे. मग आपण तिथे अल्कोहोल टाकलं त्याच्यामध्ये, त्यानंतर आपण धूम्रपान केलं, अशा गोष्टी चालतील का, बिलकुल नाही. म्हणजे काय की शुची किंवा शौच, आपण शरीराची स्वच्छता म्हणजे आंघोळ करून
म्हणजे अंतर अंतर आणि बाह्य स्वच्छता सगळ्या प्रकारच्या. मग आंतरिक शरीराची स्वच्छता म्हणजे काय, की आपण जे म्हणजे योग्य पदार्थ आहेत तर त्यात तेच ग्रहण केले पाहिजे. मग अशा पद्धतीची जी आहेत द्रव्य तर ती आपण काय केली पाहिजे, तर ती ग्रहण नाही केली पाहिजे. म्हणजेच काय, की अशा सगळ्या व्यसनांपासून आपण स्वतःला दूर ठेवले पाहिजे. कारण शुद्ध असणं आपला देह महत्वाचा आहे. मग आंतरिक स्वच्छता कशी, तर हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप केल्यामुळे आपल्या अनेक जन्मांची जी पिठं असतात साचलेली आपल्या हृदयावरची ती काय होतात, नष्ट होऊन जातात. अनेक जन्मांचे जे पाप असतात ती नष्ट होऊन जातात हरे कृष्ण महामंत्राच्या जपामुळे. मग ही आंतरिक स्वच्छता झाली. मग त्याची बाह्य स्वच्छता पण ठेवली पाहिजे ना अशा पद्धतीने. मग चौथं धर्माचं तत्व काय आहे, तर आपण काय केलं पाहिजे, की आपली तपस्या आहे आपल्या योनीची, म्हणजे योनीचं शौच आहे किंवा म्हणजे आपण म्हणू, किंवा आपली ती तपस्या आहे एक प्रकारे. तर आपण काय केलं पाहिजे, आपली पत्नी सोडून किंवा आपले पती सोडून आजच्या काळामध्ये आपण म्हणजे हे जास्त पाहायला मिळतं. तर आपण काय केलं पाहिजे, म्हणजे आपल्या पत्नी सोडून इतर कुणाशी आपले अनैतिक संबंध असता कामा नये, किंवा आपल्या पती सोडून कुठल्याही स्त्रीचे अनैतिक संबंध असता कामा नये. म्हणजे काय, की आपण जे काही आहे ते शास्त्रसंमतच आचरण केलं पाहिजे. ही एक प्रकारे योनीची तपस्या आपली एक प्रकारची तपस्या आहे. आपल्या इंद्रियांचं संयमन आहे. आणि हे चार धर्माचे स्तंभाचे जो कोणी आचरण करतो आणि भगवत सेवेमध्ये म्हणजे छोट्या छोट्या भगवत सेवा आहेत गुरूंच्या मार्गदर्शनानुसार तो त्या करायचा प्रयत्न करतो. तर हे शास्त्रानुसार योग्य आचरण मानलं जातं. तर अशा पद्धतीचा जो कोणी प्रयत्न करतो, मग ती अत्यल्प भक्तिमय सेवा असेल पण तो ती करायचा प्रयत्न करतो, तर त्याला सर्वोच्च प्रदान होऊ शकतं. म्हणजे पूर्णत्व, सर्वोच्च पूर्णत्व म्हणजे काय, असे छोटे छोटे सेवा, छोटे छोटे सेवा त्याला काय करत असतात, तर भक्ती पथावर पुढे घेऊन जात असतात आणि त्याला भगवत धामाची प्राप्ती करून देणारे ठरतात. म्हणजे काय, की कुत्र्या मांजरासारखं जीवन जगून आपण काय करतो, तर मौल्यवान जे मानवी जीवन आहे तर त्याचा आपण काय करत असतो, म्हणजे त्या जीवनातला वेळ जो आहे तो व्यर्थ घालवतच असतो. आणि अशा प्रकारे 84 लक्ष योनीपैकी अतिशय अधम योनीमध्ये आपण असे भटकतच म्हणजे स्वतः म्हणजे ह्या जीवनामध्ये आपण जे काही करतो त्यानुसार आपलं जे कर्म असतं त्यानुसार आपल्याला पुढचा जन्म मिळतो. म्हणजे काय, की आपण ह्या जीवनामध्ये जे जे काही कार्य करणार ते आपल्या पुढच्या जन्माची तयारी आहे असं भगवद्गीतेमध्ये आपण अनुभवलं, म्हणजे वाचलंय. शिल प्रभुपादांनी जे तात्पर्य दिले तर ह्याचा अर्थ काय होतो, तर आपण ह्या जन्मामध्ये जे काही कर्म करतो त्यानुसार आपल्याला पुढचा जन्म मिळतो. म्हणजे उदाहरण आपण अभ्यासू, की म्हणजे ह्या जन्मामध्ये भरपूर मांसाहार केला, मग भरपूर भौतिक जीवन म्हणजे सगळं अल्कोहोल, धूम्रपान, सगळ्या प्रकारची व्यसनाधीनता, मग स्त्रियांचा भोग केला असं सगळं, मग पुढच्या जन्मी काय होतं, आपल्याला डुकराचा जन्म मिळतो. म्हणजे काय, डुक्कर काय करतं, अनेक डुकरिणींशी संभोग करतो आणि सगळ्या प्रकारचं संभोगमय जीवन जगतं आणि ते त्या घाणीमध्ये चिखलात वळत असतं आणि विष्ठा खात असतं. अशा पद्धतीचं जीवन. एखाद्या स्त्रीला खूप अंग उघडं टाकायची सवय असते, खूप म्हणजे कमी कपडे, मग त्याला भगवान काय म्हणतात, तू आपलं वृक्ष बनवून उन्हात पावसात उघडीच राहा. बरोबर. मग जो कोणी मांसाहार करतो मग त्याला पुढच्या जन्मी वाघ, सिंह अशा हिंस्त्र पशूंचा जन्म मिळतो. तू आपला मांसाहारच कर. आणि त्याला असं खूप झोपावं असं वाटतं, मग त्याला काय वाटतं, पुढच्या जन्मी अस्वलासारखा जन्म मिळतो, की तू आपलं झोपीच राहा. म्हणजे अशा पद्धतीने ही उदाहरणं दिली. तर पद्धतीनं आपल्याला काय होतं, की आपण जे कर्म करत असतो या जन्मामध्ये त्यानुसार आपण ती पुढच्या जन्माची तयारीच असते. म्हणजे आपण ह्या जन्मात जे काही कर्म करणार त्यानुसार आपल्याला पुढचा जन्म असणार. सगळ्यांनी असं लक्षात घेऊया. म्हणजे आपलं कर्म किती व्यवस्थित पाहिजे पहा. म्हणजे आता आपण पाहतो की मनुष्याला म्हणजे इथे काय म्हणतात प्रल्हाद महाराज, की संपूर्ण वैदिक संस्कृती आहे किंवा वेदाध्ययन आहे, त्याचा एकमेव उद्देश काय आहे, की जीवनात भक्तिमय सेवेचा परिपूर्ण स्तर प्राप्त करणे. सगळ्यांनी हे वाक्य लक्षात घ्या. संपूर्ण वैदिक संस्कृतीमध्ये किंवा वेदाध्ययन का म्हणजे केलं जातं, का शिकवलं जातं वेदांचं ज्ञान, एकमेव उद्देश काय आहे, की मानवी जीवनात भक्तिमय सेवेचा परिपूर्ण स्तर प्राप्त करणे. पहा, म्हणजे आपलं वैदिक ज्ञान किती म्हणजे किती उच्च स्तरावरच आहे. वैदिक संस्कृतीमध्ये काय सांगितलंय, की अगदी प्रारंभी म्हणजे ब्रह्मचर्य अवस्था येते. म्हणजे काय, की या अवस्थेमध्ये मनुष्य वयाच्या 5व्या वर्षापासून परिपूर्ण भक्तिमय सेवेचं कसं आचरण करू शकेल, कशा पद्धतीने स्वतःच्या कार्यांना वळण देऊ शकेल, अशा पद्धतीचा अभ्यास गुरुगृही जाऊन करायला. म्हणजे भगवद्गीतेत 2:40 मध्ये म्हटले, स्वल्पमल्पस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. म्हणजे ह्या मार्गावर
आपण अगदी छोटी छोटी प्रगती केली तरी आपण भयंकर संकटापासून रक्षण होतं. म्हणजे काय की भौतिक ह्या संसारामध्ये पुन्हा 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 जन्म मृत्यूच्या आपण चक्रात येण्यापासून आपलं संरक्षण होतं. आता आताची आधुनिक संस्कृती कशी झाली, पाशिल प्रभुपाद सांगतात की वेदशास्त्रांचे हे जे निर्णय आहेत त्याला आधुनिक संस्कृतीमध्ये काही महत्व दिलं जात नाही. हे सगळं बासनात गुंडाळून बाजूला ठेवलंय आधुनिक संस्कृतीमध्ये. मग त्यामुळे ही इतकी क्रूर आहे की मुलांना ब्रह्मचर्याचं शिकवण देण्याऐवजी काय होतं, लोकसंख्या वृद्धीला आळा घालण्याच्या नावाखाली काय होतं पहा, की मातांना गर्भातल्या मुलाची पण हत्या करण्याची शिकवण दिली. म्हणजे आता गर्भपात केले जातात, हो की नाही. म्हणजे काय की म्हणजे इतकं करून सुद्धा म्हणजे एखादं मूल जिवंत राहिलं तर त्याला केवळ काय केलं जातं, ह्या आपल्या समाजामध्ये इंद्रिय तृप्तीचं शिक्षण दिलं जातं बा. म्हणजे आता आपण हे सगळं पाहिलं की आपल्याला हे आध्यात्मिक ज्ञानच नाहीये. मग त्यामुळे काय होतं की मुलांना ब्रह्मचर्याची शिकवण मिळतच नाही, हो की नाही. आपण पाहतो की खूप कमी वयामध्ये हा आताच्या आधुनिक संस्कृतीचं आपण वर्णन करूया, आपण टीका करणे हा उद्देश नको ठेवूया. आपण अभ्यासूया आधुनिक संस्कृती आणि वैदिक संस्कृती कशी होती. तर आधुनिक संस्कृतीमध्ये म्हणजे काय होतं की विरुद्ध लिंगाकडे स्त्री पुरुष आकर्षले जातात. मग त्यांना इंद्रिय तृप्तीचं हे शिक्षण दिलं जातं सगळं, भौतिक स्तरावरचं. त्यांना वैदिक म्हणजे ज्ञानच दिलं जात नाही. आणि त्यामुळे त्यांना माहितीच नाही भगवान कोण आहे, तर पुढचा काही प्रश्नच येत नाही, हो की नाही. मग असं होतं. आणि मग काय होतं, माता सुद्धा काय करतात म्हणजे ही इंद्रिय तृप्ती इतकी वाटते. म्हणजे खर तर भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे की जो म्हणजे जो प्रजोत्पादन करण्यासाठीचा काम आहे तो म्हणजे मी स्वतः आहे, भगवान म्हणतात आपल्या विभूती योगामध्ये 10व्या अध्यायामध्ये. म्हणजे इतकं पवित्र असं ती कामभावना आहे की प्रजोत्पादन म्हणजे फक्त अपत्य प्राप्तीसाठीच कामाची म्हणजे जी आहे, तर ती कामभावना जी आहे तर ती असणं आवश्यक आहे गृहस्थामध्ये. आणि इतर वेळी काय आहे तर ती इंद्रिय तृप्ती आहे, म्हणजे इंद्रियांचं शमन करण्यासाठी आपण वारंवार इंद्रिय तृप्तीसाठी म्हणजे जी काम म्हणजे जो काम आहे तर त्यानुसार आपण इंद्रिय तृप्ती करतो. मग त्यामुळे काय होतं, अशा पद्धतीची म्हणजे लोकसंख्या निर्माण म्हणजे ती स्त्री गर्भवती होते. मग तिला म्हणजे तो गर्भ आहे तर तो म्हणजे जन्माआधीच मारून टाकला जातो, म्हणजे अबॉर्शनचा सल्ला दिला जातो की नाही, गर्भपात केला जातो. आणि एवढं करून मूल जन्माला आलंच तर त्याला काय शिकवलं जातं पुन्हा, तर हे इंद्रिय तृप्तीचं सगळं शिक्षण दिलं जातं. म्हणजे अशी लोकसंख्या आपली वाढतच चालली. आणि मग इंद्रिय तृप्तीचं शिक्षण हे सगळ्या म्हणजे मानवी समाजाला म्हणजे हे सगळं आपण देतोय. मग त्यामुळे आपल्या मानवी जीवनातलं सुख समाधान शांती आपण सगळं हरवूनच टाकले. म्हणजे मानवी जीवन कसं आहे, मूल्यवान आहे, पण आपण ते सगळं व्यर्थ घालवतोय इंद्रिय तृप्तीमध्ये. ह्याच्यापेक्षा आपण काही वेगळं करतच नाही होत. ही आताची संस्कृती आहे. आणि मग काय होईल, आपलं जसं कर्म आहे त्यानुसार 84 लक्ष योनीमध्ये आपला प्रवास चालूच राहणार जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये. म्हणजे एक शरीर टाकून दुसरं शरीर, एक शरीर टाकून दुसरं शरीर, असा हा अविरत कार्यक्रम चालूच आहे. म्हणजे आतापर्यंत चालूच म्हणजे राहिला आपल्या जीवनामध्ये. आणि मग आता ह्या सगळ्यातून आपल्याला जर बाहेर यायचं असेल, आपल्याला हे जर चक्र भेदायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, आपलं कर्म बदललं पाहिजे. आणि हे कर्म कसं बदलायचं हेच भगवद्गीतेमध्ये शिकवले, हेच भागवतामध्ये शिकवलं जातं. तर हे कर्म कसं पाहिजे, कृष्ण भावना भावित कर्म जे आहे तर ते आपण केलं पाहिजे. म्हणजे काय की एकमेव भक्तिमय सेवाच मनुष्याला काय करते, ह्या अधम म्हणजे ह्या अधम योनी आहेत म्हणजे निम्न स्तरावरच्या, किंवा अधम म्हणजे काय की मनुष्य जन्म आहे तो सर्वोच्च आहे म्हणजे सर्वश्रेष्ठ आहे. आणि मग दुर्मिळ मानला जातो हा. आणि मग ह्या ज्या योनी आहेत त्या त्यापेक्षा खालच्या योनी आहेत. आणि अशा पशुयोनीमध्ये आपल्याला म्हणजे वारंवार वारंवार प्रवास करायला म्हणजे लागतोय. आणि ती जी अधोगती आहे एक प्रकारे आपली, ही आपण कधी थांबवू शकतो, केवळ आणि केवळ भक्तिमय सेवेचं शिक्षण घेऊनच. आपण या मानवी जीवनामध्ये म्हणजे प्रत्येक जण सेवा करण्यासाठी आतुर असला पाहिजे. असं जेव्हा होईल तेव्हाच आपला प्रवास थांबू शकतो बा. प्रल्हाद महाराजांनी काय सांगितले, भागवत धर्मामध्ये 9 विधींचा समावेश आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. म्हणजे काय की सगळ्या शाळा महाविद्यालय किंवा जी वेगवेगळी विश्वविद्यालय आहेत तसं प्रत्येक घरामध्ये प्रत्येक बालकाला युवकाला भगवान यांचं महात्म्य श्रवण करण्याची शिकवण म्हणजे दिली गेली पाहिजे. म्हणजे काय की त्यांना भगवद्गीतेतले उपदेश श्रवण केले गेले पाहिजेत त्यांनी त्यांच्याकडून. त्यानंतर त्यांच्या उद्देशानुसार त्यांना जीवन जगण्याचं प्रशिक्षण दिलं पाहिजे. भक्तिमय सेवा अत्यंत निष्ठेनं तिचं आचरण कसं करायचं हे आपण शिकवलं पाहिजे. आणि अशा शिक्षणामुळे काय होईल की हे जे पशु जीवनात आपण प्रत्येक वेळी जातो आहोत म्हणजे अवनत होत आहोत, तर हे सगळं भय नष्ट होईल ना. मग कलियुगामध्ये भागवत धर्माचं पालन करणं खूप सोपं आहे. म्हणून शास्त्रांनी काय सांगितलंय,
हरे नाम हरे नामेव केवलम कलो नास्तेव गतिरन्यथा. म्हणजे काय की मनुष्यानं केवळ हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन केलं पाहिजे. हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन करणारा जो मनुष्य आहे त्याचं अंतःकरण कसं होतं, शुद्ध होतं आणि मनुष्य ह्या जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होते पहा. म्हणजे किती मोठा महिमा आहे पहा हरिनामाचा. मग प्रल्हाद महाराज इतक्या छोट्या वयामध्ये आपल्या सगळ्या मित्रांना काय सांगतायत की तुम्ही छोट्या वयापासूनच बाल्यावस्थेपासूनच काय करा, तर भगवान यांची सेवा करायचे प्रयत्न करा, भगवान यांची भक्ती करायचे प्रयत्न करा, भगवान नाम आपल्या मुखात आलं पाहिजे. आता पुढच्या श्लोकात आपण जाऊया. हा एक नंबरचा श्लोक अभ्यासला. खूप सुंदर उपदेश आहेत. आपण याचं म्हणजे मर्म जे आहे तर ते जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. आता जे याच्या पुढचा श्लोक आहे तो आपण अभ्यासूया. हा मग त्याचे अर्थ होता, त्याच्या पुढची स्लाइड घेऊया आपण. पहिल्या श्लोकाचा हा अर्थ होता, त्याच्या पुढची स्लाइड घेऊया आपण. हरे कृष्ण. हा, त्याच्या पुढे आपण ही सगळी चर्चा केली. हा इथे इथे थांबूया. हा इथे, हा इथे येऊन थांबूया आपण या स्लाइडवर. आता आपण या विषयीचं आपण जे आहे पुढे काय म्हणाले ते समजून घेणार. तर आता प्रल्हाद महाराज काय म्हणाले की मानवी जीवन हे मनुष्याला भगवंताच्या निजधामास म्हणजे काय, भगवंताचं निजधाम म्हणजे काय की त्यांचं स्वतःचं वैयक्तिक धाम म्हणजेच काय गोलोक वृंदावन, की त्याला आपण सर्वश्रेष्ठ वैकुंठ म्हणतो. तर इथे जाण्याची जी संधी आहे, तर ही जी संधी आहे तर ते मानवी जीवनातच आपल्याला मिळते. का तर मानवी जीवनातच आपल्याला कर्म बदलण्याची सोय आहे. इतर कुठल्या जन्मामध्ये आहे का, ते भोग योनी आहे. मनुष्य जन्म सोडून इतर योनी जे आहे आणि मग तिथे त्यांना ते भोगावे लागतात, त्यांचे जे भोग आहेत ते. आणि त्यानंतर मग पुढे मनुष्य जन्मामध्ये त्यांना जो दुर्मिळ मानला जातो तर तिथे म्हणजे त्यांना म्हणजे मनुष्य देह मिळतो. तर त्यामुळे प्रत्येक जीवानं विशेषतः मानवी देह धारण करणाऱ्या प्रत्येकानं काय केलं पाहिजे, भगवान विष्णूंच्या चरण कमलांची भक्तिमय सेवा केली पाहिजे. म्हणजे भक्ती सेवा अत्यंत कशी आहे, स्वाभाविक आहे. कारण भगवान विष्णू सर्व जीवांना प्रिय, सर्वांचे परमात्मा किंवा सर्वांचे सर्वश्रेष्ठ हितचिंतक आहेत. तर विष्णू म्हणजे कोण आहेत, तर भगवान यांचे स्वांश विस्तार आहेत. आपल्या ब्रह्मांडासाठीच भगवान यांचं रूप. मग ते कोण आहेत, चतुर्भुज विष्णू जे रूप आहे भगवान यांचं. त्याचबरोबर विष्णू याचा शब्दाचा अर्थ काय, तर सगळ्या शास्त्रामध्ये किंवा सगळीकडे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे गर्ग संहिता किंवा इतर शास्त्रामध्ये विष्णू हा शब्द कृष्णांना पण संबोधित केला जातो. म्हणजे काय की सर्व म्हणजे सर्व लोकांमध्ये जो अणुच्या स्वरूपात आहे तो म्हणजे विष्णू. अशा पद्धतीने त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जातो. म्हणजे सर्व म्हणजे सर्वांमध्ये म्हणजे सर्वांच्या अंतरामध्ये अणुरेणूच्या स्वरूपात जो कोणी आहे तर तो म्हणजे विष्णू असा अर्थ. म्हणजे ते कोण आहेत, कृष्ण आहेत. तर अशा अर्थाने घेतलं जातं. म्हणजेच काय की भगवान कृष्ण यांचाच स्वांश विस्तार आहे. स्वांश विस्तार म्हणजे भगवान यांचं प्रथम विस्तार. ओके. ते म्हणजे कोण आहेत, भगवान विष्णू यांचं रूप आहे. म्हणजे अर्थात ते भगवानच आहे. मग भगवान विष्णू हे सर्व जीवांना प्रिय, सर्वांचे परमात्मा स्वरूपात म्हणजे प्रत्येकाच्या हृदयात आपण पाहतो की प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा स्वरूपात भगवान उपस्थित असतात. मग तेच सर्वांचे कोण आहेत, हितचिंतक मित्र आहेत. म्हणजे भगवद्गीतेत आपण अभ्यासलं पहा की भगवद्गीतेत काय अभ्यासलं की भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम 5.29 भगवद्गीतेतला श्लोक. सुहृदम सर्व भूतानां ज्ञात्वा माम शांती मृच्छती असं म्हणतात भगवान. म्हणजे काय की सगळ्या सर्व म्हणजे भक्तजन जाणतात की सर्व तप, सर्व यज्ञाचा स्वामी, सर्व ग्रहांचा देवतांचा अधिपती, अखिल जीवमात्रांचा हितचिंतक म्हणजे कोण आहेत, भगवान आहेत. त्यांच्याविषयीचं ज्ञान घेतलं तरच आपल्याला सर्व दुःखातून मुक्ती होऊ शकते आणि शांती प्राप्त होऊ शकते. म्हणजे सगळ्यांचे म्हणजे जे मित्र आहेत किंवा सगळ्या विश्वाचे स्वामी आहेत, सगळ्या जीवांचे हितचिंतक मित्र, सर्वांचे सर्वश्रेष्ठ भोक्ता कोण आहेत, भगवान. याला पीस फॉर्म्युला म्हटलं जातं. ही तीन सत्य म्हणजे काय, भगवान या ब्रह्मांड म्हणजे सगळ्या अखिल विश्वाचे स्वामी आहेत. भगवान विष्णू ते भगवान कृष्ण.
नंतर दुसरं म्हणजे काय, हितचिंतक मित्र आहेत सर्वांचे. सर्वश्रेष्ठ मित्र कोण असू शकतील, भगवानच असू शकतील. म्हणजे सुहृद हा शब्द वापरलाय. सुहृद म्हणजे काय, की मित्र जो असतो की नाही, सामान्य मित्र तो काय करतो, तुम्ही सांगितल्यावर कार्य करतो. पण सुहृद कुणाला म्हटलं जातं, तर सर्वोत्तम हितचिंतक, त्याला तुम्ही सांगण्याआधीच त्याने तुमच्यासाठी केलेली असते प्रत्येक गोष्ट. मग असे कोण आहेत, भगवानच असू शकतात. दुसरे कोणी असू शकतात का आपल्यासाठी, नाही. म्हणून सुहृदम सर्वभूतानां, असे कोण आहेत, आपले सर्वश्रेष्ठ हितचिंतक मित्र भगवानच असू शकतात. आणि तिसरं काय आहे, की अखिल सगळ्या वस्तूंची भोगता कोण आहेत, भगवानच आहे. म्हणजे माझ्या हृदयात कोण आहेत, परमात्मा उपस्थित आहेत. मी कुणाचा अंश आहे, भगवान यांचाच अंश आहे. म्हणजे सर्वश्रेष्ठ उपभोक्ता कोण आहेत, म्हणजे जे आहे ते भगवानच आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण ही कृती करतोय, पण भगवान यांच्या संतुष्टीसाठी आपलं प्रत्येक कार्य होत असतं, आणि भगवान त्याचे परमभोक्ता असतात, हो की नाही. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहे ते त्याचे परमभोक्ता कोण आहेत, श्रीकृष्ण आहेत. मला म्हणायचं पीस फॉर्म्युला, ही 3 तत्व आपण समजून घेतली. तर हे जेव्हा प्रत्येकाला आकलन होतं, तर त्यावेळेला आपण काय केलं पाहिजे, भगवान यांना शरण घेऊन त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा करायचा प्रयत्न केला पाहिजे. मग अशा दिव्य सुखप्राप्तीसाठी काय करत असतात, जीव जे असतात ते ह्या सगळ्या अखिल विश्वामधल्या विभिन्न योनीमध्ये, आणि ह्या विभिन्न योनी तर इतक्या आहेत की बस. आणि तिथे मग विभिन्न ग्रह पण आहेत, म्हणजे वेगवेगळे ग्रह आहेत बरं का ह्या सगळ्या विश्वामध्ये. म्हणजे पृथ्वी हा एक ग्रह आहे, असे अनेक ग्रह लोक आहेत. आणि तिथं विविध प्रकारचे जीव आहेत. मग जीवाचं असं भ्रमण होत असतं. आणि मग त्याला जीव म्हणजे कोण, आपल्यासारखे जे जीवात्मा आहेत. तर त्यांना जीव म्हणजे जीव, लिव्हिंग बिईंग किंवा भगवानांचे अंश, त्याला जीवात्मा म्हटले. मग भगवान विष्णूंशी असलेला आपल्या संबंधाचं आपल्याला विस्मरण झालंय. आपण काय करतो, स्वतःला शरीर समजतोय. आणि मग मानवी शिक्षण पद्धती कशी पाहिजे, तर ती परिपूर्ण पाहिजे. कशी परिपूर्ण पाहिजे, तर तिच्या आधारे आपल्याला परमेश्वराशी किंवा विष्णूशी असणारा स्वतःचा घनिष्ठ संबंध, म्हणजे काय, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास, हे आपल्याला परिपूर्ण ज्ञान प्राप्त होऊ शकेल. मग अशा प्रत्येक जीवाचा भगवान यांच्याशी अत्यंत घनिष्ठ जवळचा संबंध आहे आपला, पण आपल्याला ते माहितीच नाहीये. आणि त्यामुळे आपण काय करतोय, स्वतःलाच मी कोणीतरी शरीर मानून बसलोय. आणि आपण मग जन्ममृत्यूच्या फेऱ्यात पुन्हा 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 येतोय. मग असा जो आहे जीव आपल्यासारखा, त्यांनी हे जर जाणून घेतलं अशा परिपूर्ण ज्ञानाद्वारे, तर असं ज्ञान काय आहे, तर आध्यात्मिक स्तरावरचं ज्ञान आहे. ते कुठून मिळतं आपल्याला, भागवतातून, भगवद्गीतेतून मिळेल, म्हणजे शास्त्रामधून मिळेल. आणि मग प्रत्येकाने म्हणजे वेगवेगळ्या रसामध्ये भगवान यांची स्तुती करावी. म्हणजे दास्य रसामध्ये सेवक होऊन, साख्य रसामध्ये मित्र होऊन, म्हणजे शांत रसामध्ये भगवंतांची स्तुती करणारे म्हणजे काय, तर भगवान यांच्या गळ्यातल्या ज्या विविध फुलमाळा आहेत त्या शांत रसामध्ये आहेत, भगवानांच्या गळ्यात पडून आहेत. ते भगवानांची बासरी भगवानांच्या हातात विराजमान असते. भगवानांच्या चरणांशी गाय वासरू जे असतात ते आपले स्वामी म्हणून पडून असतात. महिला म्हणायचं शांत रस. दास्य रस म्हणजे काय, हनुमानांनी भगवान रामचंद्र यांच्या रूपात जेव्हा आले भगवान श्रीकृष्ण, त्यांची सेवा केली, त्याला म्हणायचं दास्य रस. मग सख्य रस म्हणजे काय, तर अर्जुन सुदामाप्रमाणे मित्र होऊन सेवा करतो कोणी. मग वात्सल्य रस म्हणजे काय, यशोदा मैया किंवा नंदबाबांसारखे पालक होऊन सेवा केली. मग माधुर्य रसामध्ये काय, प्रियकर होऊन भगवंतांशी असणारा आपला शाश्वत संबंध पुनरुज्जीवित केला. जसं राधाराणी आणि गोपीजन जे आहेत, तर त्यांचं उदाहरण घेत आहे. म्हणजे काय, की भगवान यांच्याशी आपला संबंध प्रेमाच्या स्तरावरच आहे. ह्या प्रत्येकामध्ये आपण काय करत असतो, तर प्रेममय नात्यामध्येच भगवान यांच्याशी बांधलं गेलेलो आहोत. मग विष्णू हे प्रत्येकाच्या प्रेमाचं केंद्रस्थान आहे. मग त्यांचे प्रेममय हे सगळं करणं हेच आपलं आद्य कर्तव्य आहे, हो की नाही. म्हणजे पहा, भागवतामध्ये एक श्लोक येतो, येशामहम प्रियात्मा सुतश्च सखा गुरु सुहृदो दैवमिष्टम. म्हणजे काय, की कोणत्याही प्रकारच्या जीवनामध्ये आपल्याला भगवान विष्णूशी संबंध असतो. विष्णू हे सर्वांचे प्रिय, परमात्मा, पुत्र, मित्र, गुरु सगळं काही आहे. भगवान यांच्याशी असणारा आपला शाश्वत संबंध जो आहे तो मानवी जीवनामध्येच, मानवी देह मिळाल्यावरच आपल्याला करता येतो. पशु योनीमध्ये आपल्याला करताच नाही येत. आणि हे सगळ्या प्रकारचं शिक्षणाचं ध्येय असायला पाहिजे. आणि हेच ध्येय मानवी जीवनात परम म्हणजे काय म्हणतो, शिक्षण म्हणजे मानवी जीवनात जे शिक्षण आहे तर त्याचं पूर्णत्व म्हणजे काय, तर हे ध्येय देणारं शिक्षण मिळणं आपल्याला. आणि ते परिपूर्ण शिक्षण आपल्याला आध्यात्मिक स्तरावरच मिळू शकतं. ते परिपूर्ण म्हणजे तिथे आपल्याला आध्यात्मिक स्तरावरचं शिक्षण, त्याचबरोबर भौतिक स्तरावरचं शिक्षण गुरुकुलमध्ये मिळायचं. हे जे होतं ते गुरुकुलाचं कार्य होतं. म्हणजे किती महत्वाची होती वर्णाश्रम व्यवस्था. पण आता काय झालंय, आधुनिक संस्कृतीमध्ये आपण हे सगळं ज्ञान बाजूला ठेवलंय आणि फक्त आपण इंद्रिय तृप्तीचं ज्ञान घेतो, भौतिक जगतातलं ज्ञान घेतो.
मग त्यामुळे आपला विष्णूंशी असलेला संबंध आपण विसरलोय. म्हणजे काय की पहा, श्रीकृष्ण किंवा विष्णू हे आपल्या प्रेमाचं केंद्रस्थान आहे. म्हणजे काय, एखाद्या विषयी आपल्याला प्रेम आहे, भौतिक जगतातलं मी उदाहरण देते, माझ्या कन्याविषयी मला प्रेम आहे, मग मी काय करते, ते प्रेम कसं व्यक्त करेन, त्या त्या म्हणजे व्यक्तीची मी काय करेन, सेवाच करतो ना आपण. काय करतो, मग माझ्या मुलीला मी आवडणाऱ्या वस्तू ज्या आहेत ते बनवून घालेन, तर तिला आवडणाऱ्या वस्तूंचा संग्रह करेन. म्हणजे हे भौतिक जगतातलं मी उदाहरण देते. तिला हवं नको पाहिजे. मग आपण काय करतो, आपलं प्रेम जे असतं ते व्यक्त कसं करतो, सेवेतून, हो की नाही. मग हेच प्रेम आपल्याला भगवान यांच्याविषयी आहे, पण ते विसरलोय आपण. आणि मग ते कसं व्यक्त केलं पाहिजे, आपण सेवा करतो तेव्हाच त्या व्यक्तीला कळतं ना की प्रेम आहे. म्हणजे उदाहरण देऊया आपण, आपल्याला आपले मित्रमैत्रिणी असतात. मग आपण काय करतो, आपल्या मैत्रिणीला, एखाद्या मैत्रिणीशी परिचय झाला, मग आपण तिला वारंवार फोन करतो, तिच्याशी आपला संपर्क वाढवतो, हो की नाही. मग असंच भगवान यांना वारंवार फोन म्हणजे काय, आपला हरिकृष्ण महामंत्राचा जप आहे. संपर्क वाढवणं म्हणजे काय, भगवान आणि आपल्यामध्ये काय पाहिजे, तर प्रेमाचं आदान प्रदान. म्हणजे भगवान यांची वारंवार वारंवार आपण सेवा केली वेगवेगळ्या प्रकारे. मग आपल्या मैत्रिणीला आपण खुश करण्यासाठी गिफ्ट देतो, हो की नाही. मग तिच्याशी आपण वेळ व्यतीत करतो. मग तसंच आहे, भगवान यांच्या समोर आपण भोग अर्पण करायचे. आपण सुंदर सुंदर व्यंजन बनवून करू शकतो. प्रत्येक कृती, आपलं कर्म जे आहे ते भगवान यांच्या चरणांसमोर आपण अर्पण केलं, आणि भगवान यांच्याशी आपल्या प्रेमाचं आदान प्रदानच करत असतो एक प्रकारे. म्हणजे भगवान यांचा संग करतो ना आपण, नामजप करतो, म्हणजे भगवान यांना फोन केल्यासारखंच आहे ना. आपला नामजप म्हणजे काय आहे, तर 13 अक्षरी जे नाम आहे हे, हा फोन नंबरच आहे डायल केल्यासारखं आहे. मग आपण भगवानाच्या पवित्र नामाचं नामजप करतो, म्हणजे भगवानांचं पुन्हा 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 स्मरण करत असतो, भगवानांना आठवत असतो. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. म्हणजे आपण भगवानांना आठवत असतो की हे भगवान, म्हणजे तुमची जी शक्ती आहे या सगळ्यांची माझ्यावर कृपा करा, मला तुमचं स्मरण होऊ दे. तुमच्या म्हणजे नामातच काय आहे, तर आनंद आहे, तो आनंद, ते चैतन्य मला मिळू दे, असं आपण त्यांच्या शक्तीला आवाहन करत असतो एक प्रकारे. तर सतत भगवानांचा संग करत असतो, आपण नाम घेत असतो, म्हणजे भगवानांची आपण सेवा करत असतो एक प्रकारे. भगवानांना भोग अर्पण करतो, भगवानांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कर्म करायला लागतो. म्हणजे काय, आपलं ते प्रेमच आहे ना, प्रेमाचं आदान प्रदानच आहे भगवान यांच्या विषयीचं. जसं आपण मित्रमैत्रिणीविषयी करतो, आपल्या नातेवाईकांविषयी करतो, मग ह्याच प्रकारे आपण भगवान यांचे प्रेमाचं आदान प्रदान केलं, तर निश्चितच म्हणजे पुन्हा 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 तो संबंध आपण दृढ बनवला, की ज्याचं विस्मरण झालंय, तर निश्चितच भगवान यांना आपल्याविषयी भरपूर प्रेम स्नेह उत्पन्न होणार, आणि भगवानांची कृपाच होणार ना आपल्याला, हो की नाही. म्हणजे अजामिल जो आहे, आपण अजामिलाची कथा अभ्यासतो, तर अजाणतेपणी त्यांनी नारायण नारायण हे नाव घेतलं भगवान यांचं, तर विष्णुदूत त्याच्या मदतीला धावून आले आणि त्याचा उद्धार झाला. मग आपण जाणतेपणी भगवान यांचं नामाचं उच्चारण केलं, मग 16 माळा जप आपण केला भगवान यांच्या नामाचं, तर निश्चितच भगवानांची कृपा होईल आपल्यावर, हो की नाही. म्हणजे इतकं पवित्र असं भगवान यांचं नाम आहे, आणि इतकं म्हणजे दृढ आपला भगवान यांच्याशी संबंध आहे, आपलं प्रेमाचंच नातं आहे भगवान यांच्याशी. त्यांचे अंश आहोत आपण, म्हणजे आपले पिता आहेत, परमपिता आहेत, आणि त्यांना हवंय की आपण तिथे कसे लवकर येऊ. आपण तिथून इकडे विग्रह, म्हणजे तिथून आपण गोलोक वृंदावन, की ज्याला मूळ वैकुंठ म्हणतात, तिथून आपण काय करून आलोय, तर एक प्रकारचा आपण तिथून स्वतःच्याच इच्छेनं आलो आहोत. आणि तिथून आपण का आलो आहोत, तर स्वतःच्या इच्छेनं आपल्याला वेगळ्या प्रकारे सेवा करायची म्हणून या पृथ्वी तलावर आलो आहोत. पण इथं आल्यावर काय केलं आपण, इंद्रिय तृप्तीमध्ये सगळे भरकटलो आहोत, स्वतःला शरीरच समजतो आहोत. मग आपण स्वइच्छेने इथे आलो आहोत, आणि मग पवित्र धामामध्ये भगवान तिथे आहेत. मग आपण पाहतो की आता आपली मुलं बाळ जर बाहेर शिकायला असतील, बाहेर गावी गेली, तर आपल्याला माता पिता म्हणून त्यांची आठवण येते, हो की नाही. मग भगवान यांना पण आपण हवे आहे, लवकरात लवकर कसे येईल आपल्या घरी परतून, अशी भगवान यांची इच्छा आहे. मग भगवान यासाठी आपल्याला येणं केन प्रकारे हर तऱ्हेनं आपल्या जीवनामध्ये मदत करत असतात. आपल्या हृदयात ते साक्षी असतात आपल्या जीवनात. म्हणजे ते कसे येतात, वेगवेगळ्या तऱ्हेने येत असतात, आपल्याला ते जाणताच येत नाही, आपण जाणूनच घ्यायचा प्रयत्न करत नाही. वेगवेगळ्या पद्धतीचे जे शिक्षा गुरु आपल्या जीवनात येतात, ही भगवत कृपाच आहे. वेगवेगळे आपण लेवल शिकतो, मग भक्तिशास्त्रांचा अभ्यास, भगवद्गीता आणि भागवत आपण वाचन करतो, वेगवेगळ्या ग्रंथांचं,
ही भगवत कृपाच आहे. वेगवेगळ्या भक्तांचा संघ मिळतो, ही पण काय आहे, भगवत कृपाच आहे. वेगवेगळ्या भक्तांच्या संघातून आपल्याला सेवा मिळते, भगवत सेवा मिळते, ऑनलाईन मिळते सेवा, ऑफलाईन मिळते, ही सुद्धा भगवत कृपाच आहे. आणि त्याचबरोबर आपल्या जीवनात गुरु येतात, शिक्षा गुरु, दीक्षा गुरु, मग ही सुद्धा काय भगवत कृपाच आहे. म्हणजे अशा विविध प्रकारे आपल्यावर भगवान कृपा करत असतात, त्यांच्या कृपेचा ओघच कधी आपल्याला जाणता येत नाही. मग आपण हे अनुभव करायचा म्हणजे प्रयत्न करूया की भगवान अशा विविध प्रकारे आपल्यामध्ये म्हणजे आपल्यावर कृपा करायचा प्रयत्न करत असतात. आपण कर्मी जीवनात असू तर आपल्या जीवनात भक्तांचं आगमन होतं, भक्तीशी संबंधित लोक आपल्याला भेटायला लागतात, कुणी आपल्याला ग्रंथ आणून देतो, म्हणजे ते आपले पथप्रदर्शक गुरु बनतात एक प्रकारे, कुणी आपल्या हातात भगवद्गीता देते. अशा प्रत्येकाची एक कहाणी आहे ना, भक्तीत आपण कसे आलो. तर मग अशा पद्धतीनं भगवानच त्यांच्यापर्यंत ती कृपा पोहोचवत असतात अशा माध्यमातून. पण आपल्याला हे उमगत नाही, उलगडत नाही. आणि मग आपल्याला भगवानांचं प्रेम कसं समजू येईल? मग भगवानांचं हे प्रेम आपल्या म्हणजे प्रेमाचा संबंध आहे. आणि भगवान अशी वाट पाहत असतात निज धामामध्ये की कधी माझा हा सुपुत्र परत येईल माझ्या इथे, माझ्या आपल्या पूर्व म्हणजे मूळ घरी, म्हणजे आपलं मूळ घर आहे, खरं तर शाश्वत धाम आहे आपलं ते, की तिथे गेलो की पुन्हा इकडे परतून नाही यायचं आपल्याला. या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये या चार समस्या, जन्म मृत्यू जरा व्याधी, त्याच्यामध्ये आपल्याला अडकून नाही पडायचं, बिलकुल या पृथ्वी तलावर आपल्याला यायचं नाही. तिथे आपली अवस्था कशी आहे, तर म्हणजे कैद्यासारखी आहे. म्हणजे कैद्यासारखी म्हणजे काय, आपण तुरुंगात जातो त्यावेळेला, म्हणजे आपण नाही जात, आपण सगळे चांगले सद्ग्रस्त आहोत. मी उदाहरण देते, एखादा कैदी जातो तुरुंगात, तेव्हा त्याला काय होतं, कैद्याचे कपडे त्यांनी घातलेले असतात. म्हणजे तुरुंगात जातो तेव्हा तुरुंगात जाताना त्याला कैद्याचे कपडे घालून पाठवलं जातं. आणि मग तुरुंगवास त्याचा संपला म्हणजे तिथे त्याला तुरुंगात, मग तिथं जेलर असतो, कंट्रोलर असतो, त्याच्याकडनं सगळं जे काही आहे ते शिक्षेचा भाग पूर्ण करून घेतात. आणि मग त्याचा तुरुंगवास संपला की त्याला पुन्हा तो घरी जाणार असतो. म्हणजे त्याचा 15 वर्ष 20 वर्ष जो काही कारावास आहे तो संपला की तो पुन्हा घरी जाणार असतो. त्यावेळेला काय करतो, तो पुन्हा ते कारावासातले कपडे उतरवतो आणि दुसरे आपले मूळचे कपडे घालून तो आपल्या घरी जातो. मग तसंच आहे आपलं, आपण भगवत धामातून इथे पृथ्वीलोक म्हणजे कारावासासारखं आहे. इथे आलो आहोत, इथे येऊन काय केलं आपण, शरीर म्हणजे जे आपण तुरुंगातले कपडे घातले आहोत, इथं भोग करतो आहोत. आपले जे कर्म आहेत त्यानुसार आपण भोग करून त्या कर्माचे परिणाम उपभोगतो आहोत. मग इथं माया शक्ती आहे, कंट्रोलर किंवा जेलर, ती देवी ईर्ष्या गुणमयी, म्हणजे भगवानच तिचे स्वामी आहे. मग ती काय करत असते, आपल्याला दंडित करत असते आपल्या कर्मानुसार. ती आपल्याला त्या त्या गुणामध्ये ठेवत असते. मग अशा पद्धतीने कार्य होतं. मग कंट्रोलर जेलर म्हणजे इथलं कोण आहे, मायाशक्ती भगवान यांची. आणि मग आपलं जेव्हा अशा पद्धतीनं मायाच्या म्हणजे तडाख्यातून तावून सुलाखून जेव्हा आपण तयार होतो, जेव्हा आपण म्हणजे आपलं जे भोग आहे ते पूर्ण करतो, आपल्या जीवनामध्ये कोणी आध्यात्मिक गुरु होतो, तर त्यानंतर आपल्याला आध्यात्मिक देहाची जेव्हा मूळ प्राप्ती होते, म्हणजे काय, आपला मूळ देह कसा आहे, पूर्णतः आध्यात्मिक आहे, सच्चिदानंद आहे. म्हणजे सत म्हणजे काय, संपूर्ण शाश्वत. चित म्हणजे काय, की पूर्ण ज्ञानाने युक्त. आणि आनंद म्हणजे काय, आनंदाने भरलेला आहे आपला देह. असा भगवान कसे सच्चित आनंद आहे, पूर्णतः आध्यात्मिक. तसा आपला आत्मा कसा आहे, सच्चित आनंद आहे. मग असा आपला आध्यात्मिक देह आहे, म्हणजे आपला मूळ देह आहे, आपली मूळ वास्तविक स्थिती. याची प्राप्ती आपल्याला कधी होईल, ज्या वेळेला हे भोग पूर्ण होतील. म्हणजे पुन्हा आपण काय करतो, ते कैद्याचे कपडे, म्हणजे आपला हा शरीर आहे, हा जो बाह्य भौतिक देह आहे, हा आपला म्हणजे कैद्याचे कपडे असल्यासारखा आहे. हा आपण इथेच नाही करतो, म्हणजे हा कारावासातच टाकून देतो आणि आपण मूळ आध्यात्मिक देहाची प्राप्ती करून भगवत धाम, म्हणजे आपलं जे निज धाम आहे, आपलं जे मूळ घर आहे, भगवत धाम आहे, तिथे आपण पोहोचतो. मग अशा पद्धतीचे हे कार्य करतो. मग यासाठी काय केलं पाहिजे, आपला जो शाश्वत संबंध आहे प्रेमाचा भगवानांच्याशी, तर तो आपण दृढ केला पाहिजे. त्यांना आपल्याला विस्मरण झालं, प्रत्येक क्षणी आपल्याला स्मरण झालं पाहिजे की मी शरीर नसून आत्मा आहे. यासाठी दिवसभरात आपण स्वयंसूचना घ्यायच्या की मी कोण आहे, शरीर नसून आत्मा आहे. प्रत्येक वेळी आपल्याला ही जाणीव झाली पाहिजे. यासाठी काय केलं पाहिजे, आपण भक्तांच्या संघात राहिलं पाहिजे, ते आपल्याला मदत करतात. म्हणजे जसं आता उदाहरण घेऊया, लोकल मध्ये आपण चढतो की नाही, मग काय होतं, मुंबईतल्या लोकलचा प्रवास सगळ्यांनी केला असेल, लोकल मध्ये चढल्यावरती काय होतं की आपण लोकलच्या दाराची जाऊन उभे राहिलो प्लॅटफॉर्मला की आपण आपोआपच आत ढकलले जातो, हो की नाही. मग पुन्हा आपण उभे राहतो, आपलं किंवा बसायला जागा मिळाली बसतो, मग पुन्हा आपलं जे इप्सित स्थळ आलं आपलं की आपण दाराशी उभे राहतो, मग पाठीमागनं येणारा लोंढा आपल्याला पुन्हा बाहेर ढकलून देतो. म्हणजे काय होतं, आपोआपच आपला प्रवास होतो. मग भक्तांच्या संघात अशा पद्धतीने कार्य करतं. भक्त काय करतात, आपल्याला घेऊन जातात पुढे भक्ती मार्गावर आणि त्याचबरोबर आपल्याला भगवत धामापर्यंत पण पोहोचवतात. म्हणून आपण काय केलं पाहिजे, भक्तांचा संघ महत्वाचा आहे. मग हे कधी होईल, ज्या वेळेला
आपण अशा भक्तांच्या संघात जायला काय म्हणजे सुरुवात करू. मग कृष्ण भावनामृत संघ म्हणजे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघटन किंवा इस्कॉन, इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस, त्याचं उद्दिष्टच हे आहे की भक्तांच्या संघांनी एकत्र येणं आणि भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न एकत्रितपणे करणं, म्हणून याला कृष्ण भावनामृत आंदोलन असं म्हटलं जातं. मग असे जेव्हा आपण प्रयत्न करू तेव्हा निश्चितच काय होईल, आपल्याला भगवत कृपा होईल, आपण भगवत धामात निश्चितच परत जाऊ शकतो. आता आपण पुढे जाऊया. आता इथे पुढे जाऊन प्रल्हाद महाराज काय म्हणतात की मनुष्याने आर्थिक विकास म्हणजे जो आहे तर त्याच्या माध्यमातून केवळ इंद्रिय तृप्तीसाठीच खडतर प्रयत्न करू नये. म्हणजे काय की अशा प्रयत्नामुळे काही लाभ नाही होत, तर काळ शक्ती व्यर्थ जाते. आणि कृष्ण भावनाभावित होण्यासाठी प्रयत्न केले तर त्याला आत्मसाक्षात्काराचा आध्यात्मिक स्तर निश्चित मिळू शकतो. म्हणजे अशा प्रकारचे आध्यात्मिक लाभ आर्थिक विकासांपासून मिळू नाही शकत. म्हणजे पहा, आता ही फार महत्वाची शिकवण आहे. तर इथे काय सांगितलंय, प्रल्हाद महाराज काय सांगतायत की आपल्यासारखे विषयी लोक, विषयी का म्हटले आता, तर आपण फक्त माझी संपत्तीच कशी वाढेल, माझं जमीन जुमलाच कसं वाढेल, मग माझे आर्थिक स्तर अजून कसं उंचावलं जाईल, भौतिक स्तरावर आपण भौतिक जीवनामध्ये हेच विचार करत आलो आजपर्यंत, हो की नाही. मग आता आपण ऐश्वर्य ऐहिक म्हणजे भौतिक स्तरावरच वाढवण्यासाठी विचार करतो, दिवस रात्र आपण आर्थिक विकासाच्या वेगवेगळ्या योजनांपाठी मग धावतच असतो. हे रजोगुणी आहे. हे रजोगुणाचं लक्षण आहे. आपण जो वेगवेगळ्या गुणांचा अभ्यास आपण भगवद्गीतेच्या अध्यायामध्ये केला आहे, हो की नाही. रजोगुण कसा असतो, सत्वगुण कसा असतो, तमोगुण कसा असतो, तर आपण 14व्या अध्यायात अभ्यासले. तर म्हणजे खडतर आपण प्रयासच करत असतो यासाठी. मग आता जीवनातल्या त्यामुळे वास्तविक ज्या समस्या आहेत आता तिथे कोणत्या आहेत, तर जन्म, मृत्यू, जरा, व्याधी. जन्म होतो आपला, आपला मृत्यू होतो, आपल्याला वृद्धापकाळ येतो आणि एखादा आजार होऊन म्हणजे व्याधी होऊन आपल्याला मृत्यू होतो. म्हणजे जरा म्हणजे वृद्धापकाळ, म्हणजे आपल्या शरीराची वाढ होते, वृद्धापकाळ येतो, शरीर आपलं वृद्धिंगत होत असतं, जरा म्हणजे वृद्ध होणं म्हणजे, आणि व्याधी म्हणजे एखादी व्याधी येऊन एखादा आजार पण येऊन आपल्याला मृत्यू हे अनुभवायला मिळतं. म्हणजे या चार समस्या ज्या आहेत त्याचं समाधान होईल का कधीच. ह्या आर्थिक म्हणजे आपण खूप प्रॉपर्टी जमा केली, भरपूर ऐश्वर्य जमा केली, तर आपल्या चार समस्यांचं समाधान होईल का, बिलकुल नाही. शिला प्रभुपाद आहे ना, त्यांनी एका जादूगार होता, जादूचे खेळ करायला आला होता अमेरिकेमध्ये, त्याला प्रश्न विचारला की तू मला म्हणजे ह्या चार समस्यांच्या बद्दल काही जादू करून दाखवशील का, तर त्यांनी सांगितलं बिलकुल नाही. म्हणजे विचारलं त्याला की जन्म मृत्यू म्हणजे जन्म आहे, मृत्यू होतो, म्हातारपण येतं आणि एखादं व्याधी म्हणजे जन्म होतो, त्यानंतर काय होतं आपली वाढ होते, मग वृद्धापकाळ म्हणजे जरा म्हणजे वृद्धापकाळ, मग त्यानंतर व्याधी होते एखादी आणि मग मृत्यू होता, असा तो क्रम आहे. मग ह्या चार समस्यांपासून समाधान मिळेल का असं विचारलं, ह्यात काही जादू करू शकशील का, तर तो नाही म्हणाला. पण शिल प्रभुपाद म्हणाले माझ्याकडे आहे जादू. ती कोणती आहे, तर आपण काय केलं पाहिजे, तर आध्यात्मिक प्रशिक्षण घेतलं पाहिजे. आध्यात्मिक शिक्षणाच्या अभावी आपल्या जीवनातल्या ह्या वास्तविक समस्याच आपल्याला माहित नाहीयेत की ह्या समस्या आहेत आपल्याला, म्हणजे हेच आधी माहिती नाहीये आपल्याला. आणि मग आताचा जो मनुष्य देह आहे सद्यस्थितीतला, तर इथे आपण काय होतो, देहात्मबुद्धी, देहात्मबुद्धी म्हणजे मी हा देह आहे असं वाटणं आत्म्याला, आपल्या आपण आत्मा आहोत खरे तर. भगवानांचं चित्तकण आहोत, आध्यात्मिक स्फुल्लिंग आहोत आपण, पण आपल्याला काय वाटतं की मी म्हणजे शरीर आहे. आणि हे जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा या अंधकाराखाली आपण असं जीवन व्यतीत करतो, हजारो लाखो वर्ष अनेक जन्म सुद्धा आपण घालवले. मग आपण आत्मा किंवा आत्म्याच्या आवश्यकताविषयीच आपल्याला काही ज्ञानच नाही घेतलं, त्यात भौतिक स्तरावरचं इंद्रिय तृप्तीच ज्ञान दिले. बरं आता समाजामध्ये हे सगळे नेते मंडळी असतात, राजकारणी मंडळी असतात, मोठे वक्ते असतात, ते आपल्याला चुकीचं मार्गदर्शन करतात. ते आपल्याला शरीर म्हणजे ते आपल्याला शरीरच आहे आपण वाटतं, वेगवेगळे समाजवाद, अर्थवाद हे सगळे हे काय, तर भोगवादालाच पुढे नेणारे आहेत, म्हणजे भोगी संस्कृतीलाच पुढे नेणारे आहेत. ते काय म्हणतात, तुम्ही आम्हाला मत द्या मग आम्ही तुम्हाला अशा योजना देऊ, तशा योजना देऊ, अशा पद्धतीने. म्हणजे काय की भोगी संस्कृतीलाच पुढे नेणारे आहेत. पण ते काय करतात, आपल्याला फक्त शरीर सुखी ठेवण्यासाठीच आपले प्रयत्न अजून वाढतात किंवा अजून आपल्याला मोठे मोठे
योजना देऊ शकतील असे सगळे नेते आहेत ते. मग आपल्याला मनुष्याचं वास्तविक जीवनाचं ध्येय काय कुठे माहिती? मग वास्तविक जीवनाचं ध्येयाचं शिक्षण आपल्याला कोणीही देत नाही. हे भौतिक भोगाचं शिक्षण आपल्याला जिथे तिथे मिळतं. खरं तर हे निंदनीय आहे, हो की नाही? आपल्याला वास्तविक जीवनाचं मनुष्याचं शिक्षण मिळालं पाहिजे. मी कुठे मिळेल? तुला प्रभुपादांनी काय सांगितलं की तुम्हाला हे आध्यात्मिक ज्ञान भगवद्गीता आणि भागवतातूनच कलियुगामध्ये मिळू शकतं. एवढंच मिळालं तरी पुरेसं आहे, म्हणजे खरं तर आपल्यासाठी कलियुग मनुष्यासाठी. आणि मग की हे जे ज्ञान आहे हे मिळाल्यामुळे त्याला कळेल की आपल्याला हे पुन्हा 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 अशा पद्धतीचं वेगवेगळे जे जन्म मिळत आहे. म्हणजे आपण ही कालाप्रेस करतो आहोत ना, ह्या युनिटून त्या युनिटून, त्या युनिटून ह्या युनिट, म्हणजे एकदा सुकरचा जन्म, एकदा कुकरचा जन्म, म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या, म्हणजे कधी वराह जन्म, कधी वेगळा, म्हणजे त्याच्यापेक्षा अल्प युनिटला आपल्याला जन्म, अशा पद्धतीचा आपण नुसता कालाप्रेस करत आहोत. म्हणजे हे कसं आहे, जन्म मृत्यूचं चक्र चालूच आहे, चालूच आहे. आणि ह्याला काही, म्हणजे ह्याला काही अंतच नाहीये. मग हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर आपल्या वास्तविक जीवनाचा लाभ आहे तो आपण घेतला पाहिजे. आणि तो कसा आहे, तर कृष्ण भावना भावित होऊन जीवनातल्या सगळ्या शाश्वत समस्या ज्या आहेत, म्हणजे त्यांचं, म्हणजे ज्या समस्या आहेत त्या शाश्वत आहेत. जोपर्यंत आपण या वर्तमान देहात आहेत, जोपर्यंत आपला वर्तमान देह आहे, शाश्वत देह म्हणून आहे, तोपर्यंत शाश्वत समस्या म्हणून कार्य करतात. मग याला शाश्वत समाधान असलं पाहिजे. म्हणजे कृष्ण भावना भावित होणं म्हणजे काय, की आपलं वास्तविक संबंध कृष्णाशी जो आहे, संबंध ज्ञान म्हणतात, म्हणजे मी भगवान यांचा जीवात्मक अंश आहे हे जाणून घेणं. आणि भगवान यांचा मी दास आहे असा, तर माझी सेवा करणे हा धर्म आहे. जीवाचा धर्म काय? जीवाचा सनातन म्हणजे काय? शाश्वत. सनातन याचा अर्थ म्हणजे नेहमी, सदैव, म्हणजे सनातन शब्दाचा अर्थ शाश्वत काळासाठीचा. असे अनेक म्हणजे अर्थ आहेत सनातन याचे, पण ह्याचा अर्थ काय? शाश्वत धर्म. जीवाचा सनातन धर्म काय? भगवत सेवा करणं. जसं साखरेचा धर्म काय? गोडी, हो की नाही? तसा जीवाचा धर्म काय? सेवा करणं. म्हणजे प्रत्येकाची आपण सेवाच करतो बघा, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात. पतीची पत्नी करते, पित्यांची म्हणजे म्हणजे जी पुत्री सेवा करते, माता पित्यांची सुपुत्र सुपुत्री, म्हणजे आपण प्रत्येक स्तरावर सेवा करत असतो. का? तर आपला धर्म आहे तो सेवा करणं हा. आणि म्हणून त्याला सनातन धर्म म्हणले. आणि अशा आचरण जी पद्धती आहे त्याला म्हटलं जातं सनातन धर्म पद्धती. म्हणजे आपली जी पद्धती, आचरण धर्म पद्धतीला काय म्हटलं जातं? सनातन धर्म पद्धती. म्हणजे त्या सनातन आत्म्याची ती सनातन धर्म पद्धती, म्हणजे ती आचरण पद्धती आहे ती. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे. मग सेवा करणं हा आपला धर्म आहे. मग अशी सेवा केल्यामुळे काय होईल? आपल्या ह्या समस्यांचं शाश्वत समाधान होईल. म्हणजे काय? की जन्म मृत्यू जरा व्याधी या 4 समस्या कायमच्या संपुष्टात येतील. या सेवेद्वारे भगवान यांच्याशी असलेला आपला संबंध आपण दृढ करू आणि त्याद्वारे आपण भगवान यांची कृपा प्राप्त करू, की जे मानवी जीवनाचं उद्दिष्ट असणं आवश्यक आहे. पण आपल्याला या आधुनिक संस्कृतीमध्ये काय शिकवलं जातं, की आपल्याला फक्त आधुनिक संस्कृतीमध्ये अर्थार्जन किंवा आपल्या इंद्रिय तृप्तीची सगळं शिक्षण दिलं जातं. पण आपल्या जीवना, म्हणजे आपल्या या देहामध्ये चित्कणाच्या स्वरूपात जो आत्मा आहे, की ज्याची उपस्थिती किती महत्वाची आहे ती नगण्य ठरवली जाते. म्हणजे आपण पहा, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर आपण काय म्हणतो? ते गेले, ते देवाघरी गेले, निवर्तले असं म्हणतो. म्हणजे आत्म्याविना, आत्मा जेव्हा शरीर सोडतो त्यावेळेला शरीर हे निश्चल पडून राहतं. त्या शरीर ते हिंडू फिरू शकतं का? ते कुठलं कार्य करू शकतं का? बिलकुल नाही, हो की नाही? म्हणजे आत्म्याचं अस्तित्व खरं तर इतकं महत्वाचं आहे, पण त्याला नगण्य ठरवलं जातं. आणि आपल्याला शिक्षण कुठलं दिलं जातं? तर इंद्रिय तृप्तीचं दिलं जातं. म्हणजे हे कसं आहे, एक प्रकारची आपली फसवणूकच होते. म्हणजे इतकं जीवनरूपी अमूल्य भेट मिळाली आपल्याला. मानवी जीवन म्हणजे अमूल्य भेट आहे भगवान यांच्याकडून मिळाली. मनुष्य जीवन म्हणजे ह्याचं आपण काय केलं पाहिजे? सार्थक केलं पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे? तर आध्यात्मिक जीवनाची जोपासना केली पाहिजे. ही न करता आपण काय करतो? श्वान शुक्रप्रमाणे मरणारा म्हणजे मनुष्य हा, म्हणजे अशा पद्धतीचं आपलं जीवन जे आहे तर ते आपण घडवतो. यासाठी आपण काय केलं पाहिजे? प्रल्हाद महाराजांनी जे सांगितले, अगदी बाल्यावस्थेपासून आता जीवनाच्या आपण बऱ्याच पुढच्या टप्प्यावर आलो, हो की नाही? आपल्यासारखे जे गृहस्थ आहेत, मग आपण मिळालेल्या क्षणापासून भगवत सेवा केली पाहिजे. हा, भगवत चरणी आपण लीन झालं पाहिजे. भगवंतांचा शाश्वत दास म्हणून सेवा केली पाहिजे. अशा पद्धतीचे आपले प्रयास असले पाहिजे. आणि यासाठी आपण अशा स्तरावरच्या उन्नत भक्तांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, किंवा आपल्या संपर्कात येणाऱ्यांना प्रत्येकाला आपण हे ज्ञान द्यायचा प्रयत्न केला पाहिजे. मग ते प्रयत्न कसं करायचे याचं आपल्याला प्रशिक्षण दिलं जातं कृष्ण भावनेमध्ये, हो की नाही? म्हणजे पुढचे टप्पे. पण अशा पद्धतीचे आपण शाश्वत समाधान आपल्या समस्यांचं केलं पाहिजे. किंवा अमूल्य प्रल्हाद महाराज इतके छोट्या वयामध्ये देतात. म्हणजे
आपण प्रल्हाद महाराजांच्या उदाहरणातून हे शिकलं पाहिजे की एखादा 5 वर्षाचा बालक जो आहे तो सुद्धा उत्तम भक्त घडू शकतो जर त्याला योग्य मार्गदर्शन करणारे नारद मुनीसारखे गुरु त्याच्या जीवनात असतील तर. मग हीच आपली काय आहे, गुरु शिष्य परंपरा पद्धती, हीच आपली सभ्यता आहे, हीच वैदिक संस्कृती आहे. तर ह्याचं आचरण आपण करणं आवश्यक आहे. आता पुढे जाऊन प्रल्हाद महाराज काय सांगतात की ततो यतेत कुशलक्षेमाय भौमाश्रिता शरीरम पौरुषम यावन विपद्येत पुष्कलम. इथे चित्रांच्या स्वरूपातून दाखवलंय. आणि म्हणजे जे उपदेश आहेत तर ते जे आहेत ते सगळेच काही प्रत्येक चित्रामध्ये लिहिलेले नाहीत, पण ते मी आता त्या चित्रावरून मला लक्षात येते तर त्यानुसार मी तुम्हाला ते म्हणजे उलगडून सांगायचं भाग करते. म्हणून काय करायचं तर योग्य आणि अयोग्य गोष्टीमध्ये भेद करण्यात पूर्णपणे समर्थ असलेल्या विवेकी मनुष्याने या भौतिक जगात जीवन जगत असताना आपल्या सुदृढ शरीराचा क्षय होत नाही. म्हणजे काय की योग्य काय अयोग्य काय ह्याचा आपल्याला भेद करता आला पाहिजे. मग अशी बुद्धी ती विवेकी बुद्धी म्हणायची. मग असा जो मनुष्य आहे त्यांना आपलं हे भौतिक जीवन आहे, इथे आपण जगणारच आहोत, आपल्याला इथं कर्तव्य कर्म केलंच पाहिजे, कार्य केलंच पाहिजे. मग आपलं जे सुदृढ शरीर आहे म्हणजे आपल्याला जे उत्तम शरीर मिळालं तर क्षय होत नाही, म्हणजे जोपर्यंत हे नाश पावत नाही तोपर्यंत काय केलं पाहिजे, जीवनातलं सर्वोच्च ध्येय ते काय असू शकतं तर भगवत प्राप्ती. तर त्याचा म्हणजे ते प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे प्रल्हाद महाराजांनी आपल्याला सांगितलं होतं की कौमारम आचरित प्राज्ञ असं म्हटलं त्याने. म्हणजे काय की अनुभवी योग्य अयोग्य गोष्टीमध्ये भेद जो करू शकतो तो मनुष्य. मग अशा मनुष्याने आपल्या आर्थिक उन्नतीसाठी कुत्र्यामांजरासारखे काबाड कष्ट केले, अतिमौल्यवान मानवी जीवन म्हणजे किंवा शक्ती आहे ती एक प्रकारे व्यर्थच दवडली असं होईल. आपल्याला काय करायला पाहिजे, अर्थार्जनापेक्षा जे भगवान यांनी दिलंय त्यात समाधान मानून ते आपलं कर्तव्य कर्म आपण करत करत आपण काय केलं पाहिजे तर मानवी जीवन जे आहे तर त्यातली मिळालेलं हे जीवन आणि ती शक्ती व्यर्थ दवडता कामा नये. म्हणजे काय म्हटले, भवम आश्रिता हा शब्द वापरलाय या ठिकाणी. तर याचा अर्थ काय आहे, मग त्याची आधीच्या श्लोकामध्ये हे आहेत शब्द, तिथे एक्सप्लेनेशन आहे. आधीचे स्लाइड्स जरा दाखवत आहे हरे कृष्ण, म्हणजे लक्षात येईल सगळ्यांना. आधीचे 2-3 स्लाइड पाठी जाऊया आपण. हरे कृष्ण. एक 2-3 स्लाइड पाठी जाऊया आपण ह्याच्या आधी. ह्याच्या आधी अजून जरा याच्या अलीकडे. हा, तुम्ही खूपच पुढे गेलात तुम्ही. अलीकडे खूप पुढच्या स्लाइड आल्या, अलीकडच्या पाठीमागच्या स्लाइड पुढच्या आहेत माझ्या, पुढच्या स्लाइड आहेत, पाठीमागच्या स्लाइड जाऊया. मागच्या पुढच्या पुढे जात आहे तुम्हाला त्याची पाठीमागच्या स्लाइड्स, म्हणजे पाठी जायला लागेल स्लाइड्स मध्ये. अजून पाठी जाऊया, अजून पाठी. हा अजून पाठी. हा हा इथे इथे हा इथे. हा त्याच्या पुढे थोडीशी त्याच्या पुढची स्लाइड घेऊया. अजून पुढे एक स्लाइड पुढे घेऊया. अजून पुढे. हा ह्याच्या पुढची स्लाइड. हा ह्याच्या पुढे. हा ह्याच्या पुढची स्लाइड. तिथे ना शब्द दिसतो तो भावमाश नाही, हे पाठी गेलात तुम्ही. पुढे शब्द म्हणजे तो शब्द जो आलाय ना भवम आश्रित, हा हा ह्याच्या पुढची स्लाइड घ्या. अजून पुढे. हा अजून पुढे. हा अजून याच्या पुढे आता. हळूहळू घ्या, म्हणजे तो शब्द आला की मी थांबवते तुम्हाला. हा हे बघा इथेच आहे, हा हीच स्लाइड. भवम आश्रिता. हा
तर इथे आपण इथेपर्यंत आलो आहोत. तर ह्या श्लोकामध्ये भवम आश्रित हा शब्द आहे. हा 5वा श्लोक आहे, 7व्या स्कंदातला 6व्या अध्यायातला 5वा श्लोक आहे. तर भवम आश्रित म्हटले म्हणजे जे भौतिक जगामध्ये आहे हे सगळं जे आहे, तर म्हणजे काय की इथं आपण पाहिलं की भवम आश्रित म्हणजे काय की विषयी जीवन पद्धती म्हणजे भौतिक आसक्ती युक्त जीवन पद्धती सदैव भयानकच असते, भयदायकच असते. म्हणजे पदोपदी आपल्याला संकटांना तोंड द्यायला लागतं. म्हणजे पहा आपल्या जीवनामध्ये कसं आहे, उन्हाळ्या पावसाळ्याप्रमाणे ऋतुचक्र जसं असतं तसे विविध भौतिक संकट असतात. पदोपदी म्हणजे पदम पदम विपदा असं भागवतात एक श्लोक येतो. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला भौतिक जीवन कसं आहे, सदैव चिंता आणि भयानं व्यापलेलं आहे. आणि भवमाश्रित त्याचा अर्थ काय, तर भवम शब्दाचा अर्थ होतो अनावश्यक क्लेश आणि समस्या. अशा म्हणजे गोष्टींनी आपलं जीवन व्यापलंय. पण मनुष्य कृष्ण भावनामय नाहीये, म्हणून त्याला ह्या जन्म मृत्यू जरा व्याधींचं दुःख भोगण्यासाठी म्हणजे अशा भवम म्हणजे भवम म्हणजे काय, तर अशा भयामध्ये भयामध्ये टाकलं जातं. म्हणजे तो या चिंतांनीच ग्रासला जातो. मग मानवी समाजामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा 4 वर्गामध्ये त्याचं वर्गीकरण होणं आवश्यक आहे. म्हणजे यातल्या प्रत्येक वर्गामधल्या मनुष्यानं भक्तिमय सेवा करणं आवश्यक आहे. मग जर एखादा मनुष्य भक्ती सेवा करू इच्छित नसेल तर त्याला त्याच्या ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या स्तराला खचितच काही अर्थ नाही ना. म्हणजे काय की स्थानात भ्रष्ट्या म्हणजे काय की पतत्य म्हणजे काय की मनुष्य जर कृष्ण भावनाभावित नसेल तर मग तो श्रेष्ठ आणि कनिष्ठ अशा कुठल्याही वर्गातील असला तरी तो निश्चितपणे पतितच आहे. म्हणजे काय, म्हणून नारद मुनींनी काय म्हटलंय की आपण शूद्र अतिशूद्र आहोत म्हणजे आपण पतितच आहोत. त्यासाठी कारण आपण यातल्या कुठल्याच वर्णामध्ये नाहीत, कारण आपण वर्णाश्रम व्यवस्थेच आचरण करत नाही आहोत आणि म्हणून आपण पतितच आहोत. मग आता असा जो पतित मनुष्य आहे तर त्याला नेहमीच अजून पतित होण्याचं भय राहणार हो की नाही. मग उन्नत स्थानावर आपण कधी भ्रष्ट होता का म्हणे, पण मनुष्य जोपर्यंत म्हणजे अशा पद्धतीच्या उन्नत स्तरावरच जात नाही तोपर्यंत तो भ्रष्ट व्हायचं त्याला भय असेल का. म्हणजे काय की उन्नत स्तरावर आपण गेलोच नाहीये, आपण पतितच आहोत, शूद्राती शूद्र आहोत. कृष्ण भावनाभावित नाही आहोत, आपण नव्हतो आपण आणि म्हणून आपण पतितच होतो. आणि मनुष्य जोपर्यंत आपलं त्याचं चांगलं स्वास्थ्य आहे तोपर्यंतच सर्वोच्च जीवनाचं ध्येय म्हणजे काय आहे, आपलं निरोगी शरीर असेल तेव्हाच आपण सेवा करू हो की नाही. आपण शरीर निरोगी ठेवू तरच आपण जप करू, तरच आपण भक्ती सेवा करू, मंदिर सेवा करू, भक्तांच्या संघात जाऊ, विविध सेवा करू. आपलं शरीरच निरोगी नसेल तर आपण सेवा करू शकू का, बिलकुल नाही. म्हणजे माणसाचं जीवन जे आहे तर त्यानं ते जगावं अशा पद्धतीने की आपलं शरीर निरोगी आणि मन आणि बुद्धी समर्थ राहील, की ज्यामुळे मनुष्य जीवनाचं ध्येय आहे तर ते आपण गाठू शकू. म्हणजे जीवनातल्या ह्या समस्या आहेत जन्म मृत्यू जराव्याधी आपण भेदू शकू. मग एखादा चिंतनशील मनुष्य असेल तर त्यांनी अशा पद्धतीनं कार्य केलं पाहिजे. म्हणजे काय, की आपण योग्य अयोग्य वस्तूमध्ये भेद करायला शिकलो पाहिजे. म्हणजे भौतिक इंद्रिय तृप्ती ही कशी आहे तर कालाप्य हे आपल्याला समजलं पाहिजे. मग हा भेद आहे तर आपल्याला करता आला पाहिजे. आणि भगवत सेवा जी आहे तर ती महत्वाची आहे, त्याला प्राधान्य दिलं पाहिजे आपण हो की नाही. तर अशा पद्धतीचं आपण आचरण केलं पाहिजे. मग तेव्हा या समस्येतून आपण काय होऊ, मुक्त होऊ. म्हणजे काय, इथं आपण समजून घेऊया की आपलं हे चिंतन झालं पाहिजे प्रत्येक कृतीमध्ये की ही कृती मला भोगाकडे नेणारी आहे की ही कृती मला भगवानांच्याकडे नेणारी आहे. हा, मग रोज उठून वृत्तपत्र वाचणं, रोज उठून कादंबऱ्यांचं वाचन करणं या कृती मला कुठे नेतील, भोगाकडे नेतील, इंद्रिय तृप्ती. पण रोज उठून मी भगवद्गीता वाचते, मी वेगवेगळ्या सत्संग ऐकते, तर या कृती कुठे नेतील, मला भगवान यांच्याशी जोडतील, भगवानांच्या जवळ नेऊन ठेवतील. म्हणजे अशा पद्धतीने आपण चिंतन भेद म्हणजे म्हणजे भेद योग्य अयोग्य यामध्ये भेद करणं असं चिंतन करणं आपण आवश्यक आहे. अशा पद्धतीने प्रल्हाद महाराज आपल्याला उपदेश करतात. म्हणजे काय की प्रत्येक मनुष्याचं अधिकतम आयुष्य 100 वर्ष असतं. मग इंद्रिय निग्रह न करणाऱ्या माणसाचं म्हणजे इंद्रिय निग्रह नाही ज्यांनी केलाय, इंद्रिय तृप्ती आयुष्यभर तो करतच राहिलाय, मग त्या मनुष्याचं अर्ध आयुष्य पूर्णपणे व्यर्थच जातं. प्रल्हाद महाराज सांगतायत ना पुढच्या श्लोकामध्ये, पुंसो वर्ष शतम या युस्तदर्ध चातीत आत्मना असं म्हणतात प्रल्हाद महाराज. निष्फलम यदसो रात्र्या शेतेंद्य प्रापिस्तस्तम. म्हणजे काय की प्रत्येक मनुष्याचं अधिकतम 100 वर्षाचं आयुष्य आहे कलियुगात. मग इंद्रिय निग्रह केलाच नाही तर मनुष्याचं अर्ध आयुष्य व्यर्थच गेलं पूर्णपणे. मग आता का तसं होतं तर तो अज्ञानामध्ये असतो, त्याला माहितीच नाही, आध्यात्मिक ज्ञानच नाही, भगवानांच्या विषयी ज्ञानच नाही. मग अशा प्रभावामुळे म्हणजे तो रात्री 12 तास आरामात झोपतो आणि झोपून सगळा कालापयोग करतो. आणि मग अशा मनुष्याचे खऱ्या अर्थानं म्हणजे किती राहतं आयुष्य, 50 वर्षच राहतं 100 मध्ये.
ओके, म्हणजे 100 मधलं 50च वर्ष आपलं आयुष्य राहिलं. मग आता या 50 वर्षामध्ये पण आपण अशी झोपूनच काढली तर सगळा कालावधीच झाला ना. पण भक्ताचं आयुष्य कसं असतो, भक्त रात्री लवकर झोपतो 8, 8:30, 9 पर्यंत. आणि तो पहाटे ब्राह्ममुहूर्तावर उठतो आणि भगवत सेवा करतो, हो की नाही. आरती करतो, भगवानांच्या नावाचा जप करतो, भगवानांच्या म्हणजे भगवानांच्या सोबत भक्तांचा संग करतो. मग हे महत्व आहे. म्हणजे मानवी जीवनामध्ये आपण योग्य अयोग्य समजून घेतलं पाहिजे आणि भेद त्यात करून आपण योग्य ती कृती करणं याला महत्व आहे. मग हे त्याला कळलं पाहिजे, अन्यथा तो काय होईल, कालापय होईल. म्हणजे काय की ब्रह्मदेव, मनुष्य, कीटक सगळ्या प्रकारचे जीव 100 वर्षात जगतात. हम्म. मग आता ब्रह्मदेव जे आहेत तर त्यांचं जीवन मर्यादा खूप मोठे आहेत, कारण त्यांनी तपस्या केली आहे भरपूर. आणि त्यामुळं त्यांचं जे जीवन काळ आहे तर तो कसा आहे, तर तो म्हणजे म्हणजे त्यांचं कसं आहे दीर्घकालीन, म्हणजे त्यांचं जे आहे आयुर्मर्यादा आहे त्यामुळे तपस्या खूप केली असल्यामुळं. आणि ब्रह्मलोक जो आहे, वरचे वरचे उच्च लोक जे आहेत तिथे कालगणना कमी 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 होत जाते. त्यामुळे भरपूर दीर्घायू म्हणजे भगवान ब्रह्मदेवांचं 100 वर्ष म्हणजे किती, म्हणजे खूप मोठं आहे 100 वर्षाचं आयुष्य ब्रह्मदेवांचं. त्यातले 50 वर्ष आता झाली ब्रह्मदेवांची. मग ब्रह्मदेवांचे 12 तास म्हणजे काय काय आहेत तर म्हणजे तर 43 लक्ष जे आहे तर त्याला 1000 वर्षांनी जेवढं गुणू तेवढं ब्रह्मदेवांचा 12 तास असतात दिवसा, म्हणजे दिवसातील 12 तास असतात. म्हणजे पहा ब्रह्मदेवांची आयु मर्यादा किती आहे. म्हणजे काय की स्थळ काळ वेळेनुसार परिस्थिती बदलत असते. मग मनुष्याविषयी सांगायचं जर झालं तर अधिकतम म्हणजे 100 वर्ष आयुष्य. मग या निद्रेमध्येच आपली 50 वर्ष गेली. 12 तास झोपण्यामध्येच गेली, 100 वर्षातली धरू आपण आतापर्यंत आपलं जे वय आहे त्यानुसार. मग आता आध्यात्मिक भावनेमध्ये आपण प्रगती करून उरलेल्या आयुष्याचा सदुपयोग केला तर आपल्याला काय होईल, या 4 समस्या ज्या आहेत त्या टाळता येईल. अन्यथा काय होईल, आपला सगळा कालापयोच होईल आणि हे सगळं मनुष्य जन्म आहे ते निरर्थक जाईल. मग आपण काय केलं पाहिजे, तर आपण स्वतःला भगवत सेवेमध्ये समर्पित केलं पाहिजे. आपलं जीवन सार्थकी लावायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आपण इतके वर्ष इतके जन्म मनुष्य जन्म घेतला, विविध योनीतून आलो आणि मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळत राहिला असेल आपल्याला असं आपण समजूया. प्रत्येकाची माता, प्रत्येकाचा पती, पिता, पुत्र म्हणजे आपल्याला हे देह मिळालेत वेगवेगळे है ना. पण आपण आत्मा आहोत. प्रत्यक्ष आपण कोण भगवानाचे आत्मा आहोत. कोण पती रूपात आहे, कोण पत्नी रूपात आहे, म्हणजे विविध स्त्री पुरुष देह आहेत तिथले. हे आपले काय आहेत, वस्त्रासारखे देह. मग असं आपण पती, माता, पिता, पुत्र म्हणजे वेगवेगळ्या नात्यांनी आपण काय केली, सेवाच केली. म्हणजे अशा पद्धतीने आपण सगळ्यांची सेवा केली भौतिक बंधनात राहून. म्हणजे सगळ्यांची सेवा केली, पण आपण एक जन्म कृष्णांच्या सेवेमध्ये निश्चित देऊ शकतो, हो की नाही. आणि हाच तो जन्म आहे की आपल्याला कृष्ण सेवेमध्ये देणं आवश्यक आहे. आपल्याला समजलं ना कृष्णांशी असलेलं आपलं नातं काय आहे. म्हणजे आपण काय केलं पाहिजे, आपला एक जन्म फक्त कृष्णांसाठी आपण द्यायचा आहे. आणि तो दिल्यामुळे काय होणार आहे, आपल्याला शाश्वत धाम मिळणार आहे. आपल्याला पुन्हा पुन्हा या म्हणजे भौतिक जगतामध्ये यावं नाही लागणार. आपल्या समस्या ज्या आहेत त्यांचं समाधान होणार आहे, शाश्वत समाधान. म्हणजे काय, या भौतिक जगतामध्ये आपण पुन्हा परतून नाही येणार आहोत. मग हेच प्रल्हाद महाराज आपल्याला पटवून सांगतात आपल्या छोट्या मित्रांना, या असुर बांधवांना. पहा म्हणजे किती उच्च कोटीचे भक्त आहेत. पहा म्हणजे वैष्णवाचे गुणधर्म किती प्रल्हाद महाराजांनी मध्ये पाहायला मिळतात. पहा ते काय म्हणतात, बाल्यावस्थेपासूनच सुरुवात करायला पाहिजे अध्यात्मिक ज्ञानाची सुरुवात. आणि पुन्हा ती कशी व्हायला पाहिजे, त्या भौतिक स्तरावरच्या ज्ञानामध्ये आपण वेळ नाही दवडायचा म्हणजे ते घेण्यामध्ये. तर भौतिक जीवन आपलं जगत कर्तव्य कर्म करत करत आपण काय केलं पाहिजे, छोटी छोटी कृती भक्तिमय सेवेच्या केल्या तरी त्या आपल्याला भगवान यांच्यापर्यंत पोहोचवतात. आता इथपर्यंत आपण अभ्यासले. अजून खूप सुंदर असे त्यांचे उपदेश आहेत आणि आपण छोट्या छोट्या टप्प्यांनी समजून घ्यायचे आहेत, पण व्यवस्थित समजून घेऊनच पुढे जायचंय. खूप सुंदर असं नरसिंह अवतार आहे. अजून थोडे प्रल्हाद महाराजांचे उपदेश आहेत. मग त्यानंतर पुन्हा जे आहे तर प्रल्हाद महाराज जे आहेत तर म्हणजे त्यांच्याशी वार्तालाप आहे हिरण्यकश्यपूचा. आणि त्यानंतर नरसिंह अवताराचं प्राकट्य आहे. म्हणजे पुढचा आपला जो क्लास आहे शनिवारचा, तिथे आपला हा नरसिंह अवतार पूर्ण होईल. तर आतापर्यंत आपण जे काही अभ्यासले, कोणाला काही शंका असतील तर आपण विचारूया. आपण थांबूया इथे. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. हरे कृष्ण.